कॅप्स लॉक कशाला म्हणायचं, डॉमिनंट. रिसेसिव्ह साठी त्यांनी स्मॉल वाय वापरलं, म्हणजे स्मॉल कॅरेक्टर्स त्या ठिकाणी वापरलं. डॉमिनंट साठी म्हणजे डॉमिनंट म्हणजे काय, की ज्या प्रकारचे जास्त प्रमाणे त्या ठिकाणी फॉर्म्स होतात, ठीक आहे. म्हणजे एका पिढीतले जे काही संक्रमेशन आहे त्या ठिकाणी आपण त्याला म्हणतोय की इनहेरिटेड कॅरेक्टर्स जे आहेत ते जास्त प्रमाणात जर ते दिसले ऑफरिंगमध्ये तर त्याला ते डॉमिनंट कॅरेक्टर म्हणायचं. जे जास्त प्रमाण, ठीक आहे नाही, आपण म्हणतो नाही जास्त प्रमाण, त्याला डॉमिनंट कॅरेक्टर्स त्यांनी म्हटलं. आणि जे कमी प्रमाण दिसतं कॅरेक्टरचं त्याला त्याने रिसेसिव्ह असं म्हटलं, ठीक आहे नाही. अशा प्रकारे डॉमिनंट रिसेसिव्ह. मेक द ग्रीड या ठिकाणी असं तयार केलं, इथे लिहिलं त्या ठिकाणी मेल्स पेरेंट्स, त्या ठिकाणी पेरेंट्स 1, इथं पेरेंट्स 2 अशा प्रकारचं लिहून टाकलंय. ही कॅपिटल वाय स्मॉल वाय इथे आहे, कॅपिटल वाय स्मॉल वाय. ओके, सो दिस इज द पेरेंट्स अँड दीज आर ऑल्सो द पेरेंट्स, कॅपिटल वाय स्मॉल वाय. सो वेन द पेरेंट्स आर सेग्रिगेटेड, आपण या ठिकाणी त्याचं सेग्रिगेशन करणार आहोत. सो रायटिंग द मेथड इज, दिस इज द कॅपिटल वाय गोज विथ द दिस कॅपिटल वाय. सो वाय वाय या ठिकाणी काय येणार, वाय वाय असं त्या ठिकाणी येणार आहे. ओके, आणि परत या ठिकाणी परत काय येईल, त्या ठिकाणी कॅपिटल वाय इथे काय आहे, स्मॉल वाय. मग कसं येईल, स्मॉल वाय अगोदर येईल का, नाहीये. फर्स्ट प्रिफरन्स टू द कॅपिटल कॅरेक्टर्स मीन्स कॅपिटल, इथं काय येईल, कॅपिटल वाय अँड स्मॉल वाय. इथे कॅपिटल वाय, कॅपिटल वाय, कॅपिटल वाय, स्मॉल वाय. सो दिस इज द एक्झाम्पल ऑफ द वाय वाय, कॅपिटल वाय meets, so that is the example of the dominant character, and this is the example of the, याला काय म्हणायचं, रिसेसिव्ह म्हणायचं का, का, कारण रिसेसिव्ह मध्ये काय असतं, कंडिशन्स असते. एक रिसेसिव्ह कॅरेक्टर्स मध्ये एक कंडिशन काय असते, की पहिली पेअर जी आहे, समजा ही फर्स्ट पेअर आहे कॅपिटल्स अँड सेकंड वन पेअर इज द कसे स्मॉल, म्हणजे रिसेसिव्ह आहे. म्हणजे डॉमिनंट रिसेसिव्ह गिव्स, त्याला मग काय म्हणायचं, हायब्रिड. त्याला काय म्हणतो आपण, हायब्रिड कॅरेक्टर्स. म्हणजे त्या ठिकाणी कॅपिटल वाय स्मॉल वाय म्हणजे डॉमिनंट रिसेसिव्ह ज्यावेळेस एकत्र येतात त्यावेळेस त्याला सेमी डॉमिनंट म्हणतात. म्हणजे कम्प्लीट डॉमिनंट नाही, म्हणजेच त्याला आपण इनकम्प्लीट, मेंडेलने काय टर्म वापरली, इनकम्प्लीट डॉमिनंट. डॉमिनंट आहे का ते, नाहीये. दोन्ही पेअर त्याच्या कसे आता सेम आहेत का, नाही. इफ द टू पेअर्स आर सिमिलर, टू पेअर्स आर डॉमिनेटेड, सो वी कॅन गिव्ह द डॉमिनंट. बट वन पेअर इज अ डॉमिनंट and another pair is the recessive, we call as the incomplete dominance. हे complete आहे का डॉमिनन्स, नाहीये. म्हणजेच कॅपिटल वाय अँड स्मॉल वाय हिअर अशी प्रकारची पेअर लागेल. याची पेअर आपण इथे लिहितो आणि इथे जर लिहायची असेल तर या गॅमेट्स लक्षामध्ये. आता इथे इथे लिहायचं असेल तर याचा विचार करायचा आणि याचा विचार करायचा. ओके, इथे काय येईल बरं, इथे येईल मग हे कॅप्स वाय, फर्स्ट प्रिफरन्स टू द डॉमिनंट कॅरेक्टर्स, कॅपिटल वाय आणि स्मॉल वाय इथे येईल. आणि इथे काय येईल, स्मॉल वाय स्मॉल वाय. आता इथे पण हायब्रिड झालं, पण इथे काय आलं, दोन्ही पण पेअर्स कशा आल्या, स्मॉल वाय आल्या. म्हणजेच काय, कम्प्लीट रिसेसिव्ह. डॉमिनंट आहे का हे, नाहीये. कसं आहे हे, कम्प्लीट रिसेसिव्ह आहे. रिसेसिव्ह कॅरेक्टर्स त्या ठिकाणी आले आहेत. दोन्ही कॅरेक्टर्स कसे आले, गॅमेट्स मध्ये रिसेसिव्ह, वाय वाय स्मॉल वाय स्मॉल वाय. तर अशा प्रकारे हे जे काही प्रॉब्लेम्स आहेत, जेनेटिकल प्रॉब्लेम्स, त्या ठिकाणी आपण आणखी प्रॅक्टिस घेऊया. मला याच्यामध्ये त्या ठिकाणी प्रॅक्टिस पण होईल, तुम्हाला ते सोडवण्यासाठी सुद्धा देता येतील आणि तुमच्याकडून ते सबमिशन क्लासरूमवर आपण त्या ठिकाणी घेणारच आहोत. ठीक आहे, आणि या प्रकारचं सगळं कशा प्रकारचे गॅमेट्स परत लिहायचे ते सुद्धा परत सांगणार आहे. ही झाली पहिली स्टेप. त्यानंतर फिल इन द गर्ल्स. आता ह्याच्यामध्ये कसे लिहायचे, अशा प्रकारे पाहिले. ठीक आहे, इथे तुम्हाला सांगितलं अशा प्रकारे इथे लिहून द्या. कॅपिटल वाय स्मॉल वाय आलं का इकडे, कॅप्स वाय स्मॉल वाय. इथे काय आलं, कॅप्स वाय स्मॉल वाय मीन्स लाईक दी कॅप्स वाय स्मॉल वाय. लक्षामध्ये येत आहे. त्यानंतर इथे कसं लिहिलं, फर्स्ट प्रिफरन्स टू द वाय कॅरेक्टर्स म्हणजे कॅपिटल, कॅपिटल वाय स्मॉल वाय, कॅपिटल वाय स्मॉल वाय आलं. आणि इथे काय आलं, स्मॉल वाय स्मॉल वाय. इथे कॅप्स काहीच नाहीये म्हणजे डॉमिनंट कॅरेक्टर्स नाहीये, म्हणून काय आलं इथं स्मॉल वाय स्मॉल वाय. सो दिस इज द एक्झाम्पल ऑफ द रिसेसिव्ह ट्रेट्स. ह्या ठिकाणी कम्प्लीट रिसेसिव्ह म्हणायचं याला. याला काय म्हणायचं, इनकम्प्लीट डॉमिनंट. बरोबर ना, हा कम्प्लीट रिसेसिव्ह आहे, त्याला डॉमिनंट आपण म्हणणारच नाही, कारण काही कॅरेक्टर कसं आहे, रिसेसिव्ह कॅरेक्टर्स आहे खूप त्या ठिकाणी कमी प्रमाणामध्ये येत आहे, म्हणून त्याला आपण काय म्हणतो, रिसेसिव्ह कॅरेक्टर. हे डॉमिनंट नाहीये. याला काय म्हणायचं, कम्प्लीट, बरोबर, कम्प्लीट डॉमिनंट. आणि याला म्हणायचं इनकम्प्लीट डॉमिनंट. म्हणजे कम्प्लीट डॉमिनंट, इनकम्प्लीट डॉमिनंट, इनकम्प्लीट डॉमिनंट अँड कम्प्लीट रिसेसिव्ह. आलं लक्षामध्ये. एक दोन वेळेस तुमच्या लक्षात येणार नाही, पण प्रॅक्टिसने त्या ठिकाणी होईल. सिंपल आहे, काही नाहीये.
फक्त याच्यामध्ये टर्मिनॉलॉजी काय वापरले मेंडेल्सनी की कॅप्स वाय म्हणजे कॅपिटल लेटर जे जे काय वापरतात तिथं वाय येणार आहे, पुढच्या क्रॉसमध्ये डब्ल्यू येईल, टी येईल, वॉट एव्हर मे बी, बट द कॅपिटल लेटर शोज द डॉमिनंट कॅरेक्टर्स अँड स्मॉल लेटर शोज द रिसेसिव्ह कॅरेक्टर. एवढंच लक्षामध्ये ठेवायचे, काही नाही. आणि पेअरिंग करताना फक्त इथे जशी पेअर दिसते ना त्याप्रमाणे करायची आणि मग त्याचं ठरवायचं काय आलं, कॅप्स वाय म्हणजे कॅपिटल कॅपिटल आलं, याला डॉमिनंट म्हणायचं डायरेक्टली. इथे काय आहे, कॅप्स कॅपिटल वाय स्मॉल वाय. म्हणजे कसं आहे, कम्प्लीट डॉमिनंट आहे का, म्हणजे पहिल्या पेअरवर ठरतंय हे डॉमिनंट आहे की रिसेसिव्ह आहे, फर्स्ट पेअर. लक्षामध्ये या ठिकाणी काय कॅरेक्टर्स जे आहे ते वाय आहे कॅपिटल, पुढे स्मॉल आहे, मग याला कम्प्लीट डॉमिनंट म्हणायचं का, नो, इनकम्प्लीट. ते कम्प्लीट आहे का, नो, बोथ द पेअर्स आर नॉट डॉमिनंट, नॉट कॅपिटल लेटर्स, so that is called as the incomplete dominance. Means in this particular cross, how many complete dominance offsprings are formed? Number only one. Complete dominance only one आहे. आणि इनकम्प्लीट डॉमिनन्स किती झाल्या, 1 आणि 2, म्हणजे 2 झाल्या इनकम्प्लीट डॉमिनन्स ऑफस्प्रिंग्स. आणि एक काय आहे, कम्प्लीट डॉमिनन्स आहे का, यस करेक्ट, कम्प्लीट इनकम्प्लीट डॉमिनन्स, म्हणजे ती कशी रिसेसिव्ह आहे, ठीक आहे. म्हणजे टोटल ही कशी आहे, इनकम्प्लीट डॉमिनन्स, डॉमिनंट नाहीये. लक्षामध्ये तुमच्या सर्वांच्या. ओके, त्यानंतर इथं यूज द लॉज डॉमिनन्स डिटरमाइन द फिनोटाइप अँड जिनोटाइप रेशिओ ऑफ द ऑफस्प्रिंग. या ठिकाणी मग त्याचं आपण करू शकतो. आता बघा इथं काय आहे, कम्प्लीट डॉमिनंट आहे, हे कॅरेक्टर्स त्याच्यामध्ये आले. पेरेंटचे कॅरेक्टर बघा इकडे, इकडे हे जे कॅरेक्टर्स आहे ना पेरेंटचं, फॉर एक्झाम्पल आपण पाहूया कलर्स, ठीक आहे, हा कलर त्या ठिकाणी घेतला, हे पेरेंटचे कॅरेक्टर डॉमिनंट मध्ये आलंय, म्हणजे त्या ठिकाणी ऑफस्प्रिंग मध्ये आलंय. जे सेकंड ऑफस्प्रिंग आहे इनकम्प्लीट डॉमिनंट, त्याच्यामध्ये सुद्धा हे थोडंसं आलंय, आलंच आहे, जनरेशन टू जनरेशन बॅक परत आलंय. त्यानंतर हे कॅपिटल वाय स्मॉल वाय म्हणजे पहिलं प्रिफरन्स आहे त्या ठिकाणी डॉमिनंट कॅरेक्टर, ते सुद्धा याच्यामध्ये आलंय. दुसरी पेअर जरी रिसेसिव्ह असेल तर नो डाऊट consideration of character from the first pair, the dominant आलंय. But the same characters cannot be comes in the this gamete. Why? Because both the pair of alleles आपण झाले त्यामध्ये, का नाही, म्हणजे त्या ठिकाणी क्रोमोसोम पेअर alleles जे काही जेनेटिक कॅरेक्टर्स आहे डीएनए आरएनए त्या ठिकाणी, तर याचे पेअर कशी आहे क्रोमोसोमची वेगळी आहे, म्हणजे सिमिलर आहे, स्मॉल लेटर्स, म्हणजे हे कोणतं आहे, रिसेसिव्ह कॅरेक्टर. सो दॅट कॅरेक्टर्स एक्सप्रेस बाय द डिफरंट कलर्स, म्हणजे ही वेगळी त्या ठिकाणी स्पीसीज आहे. लक्षामध्ये आलं. मग हे कोणते कॅरेक्टर आहे, रिसेसिव्ह, कधीतरी असं त्या ठिकाणी होते, म्हणजे कमी प्रमाण आहे. जनरली काय होतात, प्लांटचं फॉर्मेशन जनरेशन टू जनरेशन त्या ठिकाणी ट्रान्समिट होतात कॅरेक्टर्स. सो दॅट कॅरेक्टर्स आर मोस्टली अबेंडंटली जास्त प्रमाणामध्ये त्या ठिकाणी येतात, त्याला आपण त्या ठिकाणी डॉमिनंट कॅरेक्टर असं म्हणतो. सो डॉमिनंट इज देअर बट ओनली वन. आफ्टर द thousands of generation what happen, there is a changing the character that is called as the recessive characters. लक्षामध्ये स्मॉल वाय इट्स अ डिफरंट गॅमेट्स. तर अशा प्रकारचे हे भरपूर त्या ठिकाणी एक्सपेरिमेंट्स आहेत, त्याचे लॉज आहेत. अकॉर्डिंग टू धिस कॅरेक्टर्स, अकॉर्डिंग टू धिस बिहेवियर ऑफ द व्हरायटीज, सो ही पुट फॉर सम लॉज. ओके, सो दिस इज द सिच्युएशन व्हाईल रायटिंग द गॅमेट्स इन द पुन्नेट स्क्वेअर. या चौकोनाला काय म्हणायचं, पुन्नेट स्क्वेअर म्हणायचं. त्याचा दुसरा एक शब्द आहे चेकर बोर्ड, म्हणजे कन्फ्युजन व्हायचं नाही. CHECKER, चेकर बोर्ड. चेकर बोर्ड म्हणजे चेक करण्यासाठी, आपल्याला ऍक्च्युअली गॅमेट चेक करायचे असतात. मेंडेलने काय केलं, ते गॅमेट चेक केले, व्हॉट इज द पॉसिबिलिटी, ठीक आहे नाही, कसे त्या ठिकाणी फॉर्म होतात. पुन्नेट स्क्वेअर किंवा चेकर बोर्ड असं त्याचं नाव आहे. ओके, त्यानंतर डिझायनर. जसं आपल्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे त्या ठिकाणी काय असतात, डिझायनर असतात, ठीक आहे नाही, ड्रेस डिझायनर, त्यानंतर मेकअप डिझायनर, त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारची पेंटिंग डिझायनर्स, ठीक आहे नाही, अशा प्रकारचे जे काही ऍक्टर वगैरे त्या ठिकाणी असतात डिझायनर्स वगैरे. या डिझायनर्स पैकी बायोलॉजी मधला डिझायनर म्हणजे जीन्स. म्हणजे आपण असं सांगू शकतो, म्हणू शकतो की आपण म्हणतो आता, आणि मेंडेलने सुद्धा म्हटलंय की डिझायनर इन द बायोलॉजी इज द जीन्स, ओनली द जीन्स आर कॉल्ड ॲज द डिझायनर. त्यांना डिझायनर का म्हटलं, कारण आहे त्याच्या पाठीमागे. सो व्हाय वी कॉल्ड ॲज द डिझायनर फॉर दी जीन्स. जीन्स एक अशा प्रकारचा एक घटक आहे किंवा एक युनिट आहे त्या ठिकाणी, स्मॉल युनिट प्रेझेंट इन द क्रोमोसोम्स. क्रोमोसोम मध्ये हे जीन्स असतात, आणि हे जीन्स काय करतात, कॅरेक्टर ट्रान्समिट करतात. कोणत्या प्रकारचे कॅरेक्टर्स पुढे पाठवायचंय, ठीक आहे नाही, हे त्यांच्यावर अवलंबून असतं. ते पेअर झाले की तेच कॅरेक्टर पुढे त्या ठिकाणी काय होतं, ट्रान्समिट होतं. सो दॅट कॅरेक्टर्स आल्सो ट्रान्समिटेड जनरेशन टू जनरेशन ऑन द बेसिस ऑफ द जीन्स. मग त्या जीन्सचा मेकअप कसा आहे त्याच्यावरती अवलंबून असतं. सो दॅट्स वाय
कॉल्ड ॲज द डिझायनर. जे कॅरेक्टर्स कोणते ट्रान्समिट करायचे हे जीन्सवर अवलंबून असतं, म्हणून त्यांना काय म्हटलंय, डिझायनर. सो जीन्स आर द डिझायनर ऑफ द ऑफस्प्रिंग्स. कशी तयार करायची, निर्माण करायची. ओके. द alleles, द alleles, द टू फॉर्म्स ऑफ अ जीन. टू फॉर्म्स म्हटले, आता आपण जे क्रॉस मध्ये तुम्हाला सांगितलं एक्झाम्पल, की डॉमिनंट कॅरेक्टर आणि इनकम्प्लीट डॉमिनन्स आणि प्युअर डॉमिनंट. ठीक आहे ना, असे प्रकार येतात. डॉमिनंट, इनकम्प्लीट डॉमिनन्स आणि कम्प्लीट रिसेसिव्ह. त्या ठिकाणी असे 3 प्रकार त्याच्यामध्ये. तर त्याच्यामधलं कोणतं आहे, टू फॉर्म्स ऑफ द जीन, डॉमिनंट अँड रिसेसिव्ह. रिसेसिव्ह मध्ये कम्प्लीट रिसेसिव्ह, इनकम्प्लीट रिसेसिव्ह. त्या ठिकाणी म्हणजे इनकम्प्लीट आपण त्याला म्हणताच येत नाही, कारण कसं की जो डॉमिनंटची एक पेअर आहे ना, मग त्याला आपण इनकम्प्लीटच डॉमिनंट म्हणावं लागतं. आता ज्यावेळेस दोन्ही पेअर तुम्ही पाहितले की स्मॉल स्मॉल आहेत, वाय वाय स्मॉल स्मॉल, मग त्याला आपल्याला कम्प्लीट रिसेसिव्ह असतं कधीही, इनकम्प्लीट रिसेसिव्ह नसतं. त्या ठिकाणी हे लक्षात घ्या. इनकम्प्लीट डॉमिनंट असू शकतं, पण इनकम्प्लीट रिसेसिव्ह नाही, कारण का एक पेअर त्याच्यामध्ये डॉमिनंट असते. लक्षामध्ये. सो टू फॉर्म्स ऑफ अ जीन, 2 फॉर्म आहेत, 2 कॅरेक्टर आहेत. फॉर्म म्हणजे काय, कॅरेक्टर्स. टू फॉर्म्स ऑफ द जीन्स, डॉमिनंट अँड रिसेसिव्ह, त्याला आपण अलिल्स म्हणतो. आणि अलिल्स ही कधीही पेअर असते, पेअर, जोडी. अलिल्स म्हणजे काय, पेअर ऑफ क्रोमोसोम. म्हणजे जो एक क्रोमोसोम आहे तो काय करणार आहे, डॉमिनंट कॅरेक्टर ट्रान्समिट करणार आहे. कशामध्ये, पुढच्या जनरेशन्स मध्ये. आणि दुसरा जो क्रोमोसोम काय आहे, तो रिसेसिव्ह कॅरेक्टर ट्रान्समिट करणार आहे. मग ज्यावेळेस ज्याची इफेक्टिव्हता जास्त असेल, ज्याचा परिणाम जास्त असेल, ते कॅरेक्टर त्या ठिकाणी काय होईल, शो होईल. वेदर इट इज अ कम्प्लीट डॉमिनंट कॅरेक्टर, or whether it is the complete recessive character, or whether it is the incomplete dominant. Incomplete recessive नसतं त्या ठिकाणी. लक्षामध्ये. म्हणजेच डॉमिनंट आणि रिसेसिव्ह कॅरेक्टर, 2 कॅरेक्टर या ठिकाणी एकत्र येतात आणि ते ट्रान्समिट होण्याचा प्रयत्न करतात पुढच्या जनरेशन्स मध्ये. त्याला म्हणायचं अलिल्स. अलिल इज नथिंग बट इट्स अ पेअर ऑफ क्रोमोसोम. लक्षामध्ये आलं. ओके. नेक्स्ट, डॉमिनंट. बघा, डॉमिनंट या ठिकाणी स्ट्रॉंगर ऑफ 2 जीन्स एक्सप्रेस इन द हायब्रिड. आताच आपण पाहिलं त्या ठिकाणी डॉमिनंट कशा म्हणायचं, स्ट्रॉंगर जीन्स. स्ट्रॉंगर जीन म्हणजे काय, तो ठरवतो मी जाणार पुढे ऑप्शन मध्येच त्या ठिकाणी जाणार पुढच्या. जो स्ट्रॉंगर आहे, ज्याच्यामध्ये कॅपॅसिटी आहे, म्हणजे त्या ठिकाणी ऍट द टाइम ऑफ स्ट्रॉंगर आपण का म्हणतो, की ऍट द टाइम ऑफ द सेल डिव्हिजन, ज्या प्रकारचा जीन्स त्या ठिकाणी जम्प करेल ना क्रोमोसोम सोबत, तो त्या ठिकाणी काय होतो, एक्सप्रेस त्या ठिकाणी दाखवतो पुढच्या जनरेशन्स मध्ये, पुढच्या सेल मध्ये त्या ठिकाणी एंट्री होतो. म्हणून त्याला म्हणतात स्ट्रॉंगर ऑफ 2 जीन्स एक्सप्रेस इन द हायब्रिड अँड रिप्रेझेंटेड बाय अ कॅपिटल लेटर. मेंडेलनी काय केलं, स्ट्रॉंगर जीन जो आहे, जो सारखा सारखा त्या जनरेशन्स मध्ये येतो, पुढे पुढे सारखा सारखा, आणि तेच कॅरेक्टर ट्रान्समिट करतो. ठीक आहे नाही. आणि कधीतरी त्या ठिकाणी एखादं कॅरेक्टर्स वेगळे येतं, म्हणजे तो वेगळा जीन्स, त्याला आपण रिसेसिव्ह जीन्स म्हटलंय. ठीक आहे. सो डॉमिनंट मीन्स अ स्ट्रॉंगर ऑफ 2 जीन्स एक्सप्रेस इन द हायब्रिड अँड इट इज रिप्रेझेंटेड बाय अ कॅपिटल लेटर. कॅपिटल लेटर मी त्याला दाखवतो. फॉर एक्झाम्पल आर, we can show the for example R, then T, Y, whatever may be. So particularly R, T, Y. So these characters used by the Mendels according to their traits. जे काही characters असतात, समजा height असेल त्या ठिकाणी, टॉलनेस असेल, डार्कनेस असेल, त्या ठिकाणी दाखवलं जाते. म्हणजे टॉलनेस साठी जर त्यांनी T वापरलंय, बरोबर, टॉलनेस साठी T, तर डार्कनेस साठी D वापरणार का, नाहीये. त्यांनी काय केलं, टॉलनेस साठी T वापरलं, आणि डार्कनेस म्हणजे छोट्या ज्या व्हरायटी येतात त्याला त्यांनी स्मॉल टी वापरलं. म्हणजे ते रिसेसिव्ह कॅरेक्टर्स आहे. डॉमिनंट कॅरेक्टर कोणतं आहे, टॉलनेस, आणि रिसेसिव्ह कोणतं आहे, स्मॉल, स्मॉल लेटर टी. असं प्रकारे त्यांनी वापरलं. ते आपण प्रॉब्लेम्स मध्ये येईलच पुढे. ठीक आहे. सो रिमेंबर दिस, द डॉमिनंट मीन्स द स्ट्रॉंगर ऑफ द 2 जीन्स एक्सप्रेस इन द हायब्रिड रिप्रेझेंटेड बाय अ कॅपिटल लेटर. जे कॅपिटल लेटर तुम्हाला दिसलं कशामध्ये, प्रॉब्लेम्स मध्ये, त्या ठिकाणी ऑप्शन मध्ये, तर त्याला कोणतं कॅरेक्टर म्हणायचं, डॉमिनंट कॅरेक्टर. दिस इज द डॉमिनंट कॅरेक्टर विच इज एक्सप्रेस्ड बाय द कॅपिटल लेटर्स, व्हॉट इट मे बी, कॅपिटल आर, कॅपिटल टी, कॅपिटल वाय. ओके. नेक्स्ट, अँड धीस कॅरेक्टर्स इनव्हर्सली, त्या ठिकाणी रिव्हर्स का आपण त्याला म्हणतो, रिसेसिव्ह. दुसरं आहे, डॉमिनंटच्या विरुद्ध काय आहे, अपोजिट एकदम म्हणतो आपण त्याला, रिसेसिव्ह आहे, एकदम अपोजिट. ते इनकम्प्लीट वगैरे त्याचा विचार नाही करायचा सध्या. ज्यावेळेस पेअर येतात ना, त्यावेळेस आपण त्याचा विचार करतो. ठीक आहे नाही. ओके. सो रिसेसिव्ह म्हणजे काय, त्याच्या उलट आहे, एकदम कम्प्लीट.
जीन दॅट शोज अप लेस ऑफन इन अ क्रॉस. लेस ऑफन या शब्दाचा काय अर्थ आहे की कधीतरी त्या ठिकाणी, लेस ऑफन म्हणजे कमी प्रमाणात त्या ठिकाणी मिळतो, म्हणजे डॉमिनंटचा प्रभाव त्या ठिकाणी जास्त असतो की नाही लक्षात. तर त्या ठिकाणी लेस ऑफन इन अ क्रॉस कधीतरी त्या ठिकाणी रिप्रेझेंट होतंय. आणि दॅट रिप्रेझेंट झालं की त्यांनी मेंडेलने काय केलं, त्याला स्मॉल लेटर मध्ये कन्वर्ट केलंय. समजा आता दोन कॅरेक्टर्स आहेत, व्हाईट कलर आणि रेड कलर, बरोबर आहे. तर रेड कलर हा कसा आहे, डॉमिनंट आहे. प्रत्येक प्लांट्स मध्ये रेड कलर हा त्या ठिकाणी येतो, समजा एखाद्या व्हरायटीमध्ये रेड कलर हा डॉमिनंट आहे. आणि कधीतरी व्हाईट झाला ना तर त्याला आरचं काय होईल, स्मॉल आर होईल, बरोबर की नाही. म्हणजे कॅपिटल आर हे कसं आहे, डॉमिनंट कॅरेक्टर आहे. आणि ते जर कधीतरी समजा एक्सप्रेस झालं, वेगळा कलर फेंट झाला थोडासा, रेडच्या मध्ये फेंट झाला किंवा कम्प्लीट व्हाईट झाला, तर आपण त्याला डब्ल्यू म्हणणार नाही. त्याचं काय, फक्त टायपिंग रायटिंग द देर इज द सिक्वेन्स, आपण त्याला कसं म्हणतो, स्मॉल आर, राईट. ते स्मॉल आर ने त्या ठिकाणी लिहून टाकायचं, ते रिसेसिव्ह कॅरेक्टर झालं. सो रिसेसिव्ह मीन्स द जीन्स दॅट शोज अप लेस ऑफन इन अ क्रॉस रिप्रेझेंट बाय द लोअर केस लेटर, दॅट इज द स्मॉल लेटर आर. म्हणजे कॅपिटल आर डॉमिनंट, स्मॉल आर रिसेसिव्ह. लक्षामध्ये, कॅपिटल लेटर आर डॉमिनंट कॅरेक्टर अँड लोअर केस लेटर मीन्स स्मॉल आर इज द रिसेसिव्ह कॅरेक्टर्स. आता मी कॅपिटल आर आणि स्मॉल आर लिहिलं, हे काय झालं, रीड कसं करायचं, कॅपिटल आर मीन्स डॉमिनंट कॅरेक्टर आणि स्मॉल आर मीन्स रिसेसिव्ह कॅरेक्टर. आणि दोन्ही एकत्रला काय म्हणायचं, डॉमिनंट म्हणायचं का रिसेसिव्ह म्हणायचं. आता डॉमिनंट म्हणावा तर त्या ठिकाणी दोन्ही कॅपिटल नाही येत, दोन पेअर्स आले. रिसेसिव्ह म्हणावा तर एक पेअर कॅपिटल आहे, दुसरी पेअर रिसेसिव्ह आहे. मग काय म्हणायचं, ह्याला पहिल्यावर कन्सिडर करायचं. पहिली काय आहे, फर्स्ट इज द पेअर इज द कॅपिटल, बरोबर आहे ना, क्रोमोसोम पेअर कॅपिटल आहे पहिली, आणि दुसरी कोणती आहे, स्मॉल. म्हणजे कॅपिटल आहे आणि स्मॉल आहे, तर पहिले कॅपिटल वरून त्याला म्हणायचं डॉमिनंट. पण दुसरी स्मॉल आहे, मग काय म्हणायचं, इनकम्प्लीट डॉमिनंट, राईट. ते पूर्ण डॉमिनंट आहे का, दोन्ही कॅपिटल्स आहेत, कॅप्स नाहीये, म्हणजे कसं आहे, इनकम्प्लीट डॉमिनंट आहे पण कसं आहे, इनकम्प्लीट, पूर्ण नाही. कॅपिटल आर आहे का, नो. So that's why it's called as the incomplete dominant. Okay. Then more terminology. याच्यामध्ये आणखीन काय त्या ठिकाणी, जिनोटाइप. आता तुम्हाला अगोदर सांगितलं या ठिकाणी जिनोटाइप म्हणजे काय, की जेनेटिकल मेकअप, जेनेटिकल कॉम्बिनेशन्स. ओके. जीन कॉम्बिनेशन फॉर अ ट्रेट, जे जीन्स त्या ठिकाणी पार्टिसिपेट्स होतात, जीन्स पार्टिसिपेशन होत आहे त्या ठिकाणी, त्याला म्हणायचं जिनोटाइप. इज ऍक्च्युअली द जीनोटाइप इज अ जेनेटिकल मेकअप ऑफ द ऑर्गॅनिझम, आपण असं म्हणू शकतो त्या ठिकाणी. ओके. सो दिस इज द एक्झाम्पल ऑफ द जीनोटाइप. आर आर, capital R, small r, small r, small r. The capital R. So this is called as the complete dominant character आहे. लक्षामध्ये आता पेअर मध्ये आल्यानंतर तुमच्या लक्षामध्ये आलं आता की कॅपिटल. सो दीज आर द डॉमिनंट कॅरेक्टर. आर आर इज द डॉमिनंट. आता याला काय म्हणायचं, करेक्ट, इनकम्प्लीट डॉमिनंट. याला काय म्हणायचं, इनकम्प्लीट. कारण हे कम्प्लीट आहे का, इथे आहे कम्प्लीट एक पेअर, बट अनदर पेअर इज द रिसेसिव्ह, कॉल्ड ॲज इनकम्प्लीट डॉमिनंट. So what about in this case? याला काय म्हणणार, स्मॉल आर. दिस वन स्मॉल आर इज द रिसेसिव्ह आहे, इथे रिसेसिव्ह, इथे रिसेसिव्ह. मग याला काय म्हणायचं, कम्प्लीट डॉमिनंट. याला कम्प्लीट डॉमिनंट काय म्हणायचं नाही, कारण पेअर याच्यामध्ये कोणतीच नाहीये ना, कॅपिटल नाही ह्याच्यामध्ये, म्हणजे डॉमिनंट पेअरच नाही, ह्याला डॉमिनंट म्हणताच येणार नाही. ऑल द पेअर्स मीन्स बोथ द पेअर्स आर रिसेसिव्ह पेअर्स, ठीक आहे नाही. मग ह्याला काय म्हणायचं, कम्प्लीट रिसेसिव्ह, राईट. त्याला म्हणायचं कम्प्लीट रिसेसिव्ह. दिस इज द इनकम्प्लीट डॉमिनन्स, दिस इज द कम्प्लीट डॉमिनन्स. हे इकडे पाहिजे, दोन्ही पॉईंट पेअर स्टडी करायच्या. कोणत्या, कॅप्स कम्प्लीट डॉमिनंट, कॅप्स स्मॉल कम्प्लीट म्हणायचं नाही, इनकम्प्लीट डॉमिनन्स. इथं डॉमिनन्स आहे का नाही, इनकम्प्लीट डॉमिनन्स. याला काय म्हणायचं, कम्प्लीट रिसेसिव्ह. करेक्ट. ह्या जर टर्म तुमच्या क्लिअर झालंय की समजायचं तुम्हाला प्रॉब्लेम्स आलेच, ठीक आहे. जिनोटाइप. नेक्स्ट, फिनोटाइप. फिनोटाइपला काय, कशाला म्हणायचं फिनोटाइप, द फिजिकल फीचर्स, जे आपल्याला दिसतंय ते मी तुम्हाला अगोदर सांगितलं. दी फिजिकल फीचर्स जे काय आहे, वनस्पती कसे दिसते. सनफ्लावर आहे पहा, सनफ्लावरचा जे फ्लावर आहे ते पहा कसं आहे, तुमचा कलर त्या ठिकाणी दिसतोय की नाही, मला दिसतोय का, यस. कसा आहे, त्याचा रेडिश आहे त्या ठिकाणी. ओके. काही येलो असतं, काही रेडिश असतं त्या ठिकाणी. हा कलर तुम्हाला दिसतोय, म्हणजेच काय, ही फिजिकल प्रॉपर्टी झाली, फिजिकल प्रॉपर्टी ऑफ द प्लांट. आता मी असं म्हटलं, त्या फ्लावर मधले जीन्स पहा बरं किती छान आहेत. दिसत का जीन्स, नाही दिसत नाहीत, म्हणून त्याला काय म्हणायचं, इट्स अ जेनेटिकल प्रॉपर्टी.
बरोबर आहे की नाही. म्हणजे जे जीन्स वगैरे आहेत ते इंटरनल आहे त्याच्यामध्ये, ते तुम्हाला दिसत का नाही, म्हणून त्याला जिनोटाईप असं आपण नाव दिलं. म्हणजे जीन कॉम्बिनेशन तुम्हाला दिसत नाही, मग ती आहे जिनोटाईप. आणि फिनोटाईप म्हणजे एक्सटर्नल, जी वनस्पती तुम्हाला दिसते, तिचा फ्लावर दिसते तुम्हाला, लिव्स वगैरे दिसतात, आहे का नाही, स्टॉक दिसतोय फ्लावरचा. सो दॅट इज कॉल्ड एज द जिनोटाईप. एक्सटर्नली, फिजिकली आपण त्याला टच करू शकतो, त्याला पाहू शकतो. ओके, सो दॅट इज द एक्झाम्पल इज द रेड अँड व्हाईट, म्हणजे त्याचा फ्लावरचा कलर, लीफचा कलर, वॉट एव्हर मे बी, काही असू शकतो, शेंगाचा कलर त्या ठिकाणी, फ्रूटचा कलर. ओके, सो दीज आर द एक्झाम्पल्स ऑफ द फिनोटाईप. क्लिअर झालं? म्हणजे फिनोटाईप, जिनोटाईप दोन्ही तुमच्या टर्म क्लिअर झाल्या. आणि जिनोटाईप लिहितात त्या ठिकाणी अशा प्रकारची आर आर, कॅपिटल आर आर असेल तर डॉमिनेंट म्हणा, कॅपिटल आर स्मॉल आर असेल तर इनकम्प्लीट डॉमिनेंट म्हणा, आणि स्मॉल आर आणि स्मॉल आर असेल तर कम्प्लीट रिसेसिव्ह. लक्षात? ओके, स्क्रीनशॉट काढून घेताय तुम्ही ना? ओके. त्यानंतर जिनोटाईप अँड फिनोटाईप इन द फ्लावर्स. आता आपण कसं रिप्रेझेंट करू शकतो जिनोटाईप आणि फिनोटाईप्स? जिनोटाईप ऑफ अलिल्स त्या ठिकाणी आपण दाखवलं, रेड फ्लावर इज अ कॉमनली ऑकर इन द ऑफस्प्रिंग्स. ओके, सो दॅट रेड फ्लावर्स रिप्रेझेंट बाय द कॅपिटल लेटर आर, means it's a dominant characters. Okay, no doubt it's a dominant characters R. And small r, it's a yellow flower, means generation to generations, in a number of the generations, a few generations occur with the yellow flowers. भरपूर जनरेशन झालं तर काय झालं, अचानक येलो फ्लावर त्या ठिकाणी त्या जनरेशन्स मध्ये आलंय, तर त्याला म्हणायचं काय म्हणायचं, त्याला डॉमिनंट रिसेसिव्ह, रिसेसिव्ह कॅरेक्टर्स. करेक्ट. सो कॅपिटल आर अँड स्मॉल आर, दिस इज द हायब्रिड गॅमेट्स विच विल बी फॉर्म्स द रेड कलर ॲज वेल ॲज द येलो कलर. आता काय होतं, सेपरेशन त्याचं काय कधी होतं, ज्यावेळेस ते गॅमेट फॉर्मेशन होतात, बरोबर की नाही. आता सेपरेट त्याचा कलर आहे, रेडचा कलर कसा आहे, म्हणजे रेड त्या ठिकाणी एक गॅमेट्स आहे, जिनोटाईप एक सिंगल, इट रिप्रेझेंट बाय द रेड कलर कॅपिटल आर. ओके, अँड अनदर इज द सिंगल पेअर ऑफ आर शोज द येलो कॅरेक्टर्स. आता यांचं डिफरन्शिएशन कसं होतं, ऍट द टाइम ऑफ गॅमेट फॉर्मेशन, ज्यावेळेस गॅमेट फॉर्मेशन होतात त्यावेळेस कॅपिटल आर म्हणजे रेड कलर गोज विथ द स्मॉल आर मीन्स येलो कलर. आता फॉर्मेशन ऑफ गॅमेट्स रेड असेल की येलो असेल हा खूप मोठा प्रश्न आहे. सिंपल आहे त्याचा आन्सर, काही अवघड नाहीये. काय होईल मग, कॅपिटल आर goes with the small r. This is the pair, capital R, small r. Of course, it is the incomplete dominance. Example of the incomplete dominance, that is the pair. ठीक आहे. मग ते फ्लावर पुढच्या जनरेशन मध्ये ऑप्शन कशी असेल, रेड फ्लावर येतील का येलो फ्लावर येतील हा प्रश्न आहे. जेनेटिकली काय होतं, टू पॉसिबिलिटी असतात. एक तर त्या ठिकाणी रेड फ्लावर असतील म्हणजे डॉमिनंट कॅरेक्टर आहे त्याच्यामुळं, किंवा त्याच्यामध्ये थोडासा वेगळा कलर असेल पण प्युअरली येलो येणार नाही, हे लक्षात ठेवायचं. कारण का, येलो कॅरेक्टर मीन्स अलिल शोज द रिसेसिव्ह कॅरेक्टर, कम्प्लीट येलो हे कधीच त्या ठिकाणी नसणार आहे. लक्षामध्ये आलंय का. म्हणून त्या ठिकाणी आर, कॅपिटल आर आणि स्मॉल आर गिव्स द ऑफस्प्रिंग विथ द डिफरंट कलर, म्हणजे ते व्हाईट असू शकतात, ब्राऊन कलर असू शकतो आणि कम्प्लीट रेडही असू शकतो, डिपेंडिंग ऑन द पेअर्स. म्हणजे कॅपिटल आर, स्मॉल आर. लक्षामध्ये सिंपल आहे. ठीक आहे. ऑल जीन्स ऑकर इन द पेअर्स, प्रत्येक जीन्स हा पेअर मध्ये असतो. त्या ठिकाणी गॅमेट फॉर्मेशन होण्यासाठी काय लागतात, दोन जीन्स लागतात त्या ठिकाणी. सिंगल जीन काय करतो, त्याचं कॅरेक्टर स्वतः एक्सप्रेस करतो, फक्त हा येलो, येलो कलर. ओके, पण ते येलो कलर सोबत जर कोणता डॉमिनंट कॅरेक्टर असेल तर त्याचा जो इफेक्ट आहे येलोचा तो कमी होतो. लक्षामध्ये आला, बरोबर की नाही. म्हणजे त्याचा इफेक्ट कमी झाला की नाही, दुसरा जर डॉमिनंट आला त्याचा इफेक्ट कमी झाला. याचा अर्थ काय, रेड कलर आहे आपल्याकडे आणि त्याच्यामध्ये तुम्ही व्हाईट कलर टाका बरं, काय होतं, रेड मध्ये व्हाईट कलर टाकला की तो रेडचा डॉमिनंटपणा कमी होतो ना, म्हणजे त्या ठिकाणी जो त्याची क्लॅरिटी आहे, रेडची क्लॅरिटी ती कमी होती की नाही. तसं याच्यामध्ये आहे, म्हणजे सिंगल कॅरेक्टर्स ऑफ द पेअर अलिल्स कॅनॉट बी शो हिज कम्प्लीट कॅरेक्टर. तो त्याचं स्वतःचं कॅरेक्टर हे दाखवू शकत नाही. का, कारण तो ज्यावेळेस दुसऱ्या पेअर सोबत पेअर होईल, दुसऱ्या अलिल सोबत त्या ठिकाणी पेअर होईल, त्याच वेळेस तो त्याचं एक्सप्रेशन दाखवू शकतो. कुठे, त्यांचं स्टेज कोणतं आहे, ऑफस्प्रिंग्स, ऑफस्प्रिंग मध्येच त्या ठिकाणी ते दाखवू शकतात. लक्षामध्ये. दॅट इज द कॅप्स आर अँड स्मॉल आर, रेड कलर, येलो कलर. ऑल जीन्स ऑकर इन द पेअर्स, प्रत्येक जीन्स हे पेअर मध्ये असतात. सो टू अलिल्स अफेक्ट अ कॅरेक्टरिस्टिक्स. टू अलिल्स म्हणजे दोन पेअर काय करू शकतात, ऑफस्प्रिंग मध्ये त्या ठिकाणी चेंज घडवून आणू शकतात. दोन पेअर्स त्या ठिकाणी रिक्वायर असतात. म्हणजे त्या कोणत्या असो, कॅप्स असो किंवा कॅप स्मॉल असो, म्हणजे कॅपिटल असो किंवा स्मॉल असो, किंवा त्याला आपण डॉमिनंट असो किंवा रिसेसिव्ह असो, हे सगळे शब्द एकच येतात. डॉमिनंट, रिसेसिव्ह, कॅप्स,
स्मॉल, ठीक आहे ना, अशा प्रकारचं. सो दे कॅन अफेक्ट मीन्स टू कॅरेक्टर्स, दॅट इज द टू पेअर ऑफ द अलेल्स, म्हणजे क्रोमोसोम पेअर. पॉसिबल कॉम्बिनेशन्स आर, आता ह्याच्यामध्ये पॉसिबल कॉम्बिनेशन काय होते, मी आता जे सांगितलं त्याच्यात काय होईल, पॉसिबल कॉम्बिनेशन्स काय आहेत बघा. काय काय पहिलं, जिनोटाईप कशी आहे, आर आर कॅपिटल आर म्हणजे डॉमिनंट, तर त्याचा काय आहे फिनोटाईप, म्हणजे जेनेटिकली मेकअप झालाय कसा, कॅप्सार म्हणजे डॉमिनंट. टू पेअर्स ऑफ द एलिमेंट्स आर द डॉमिनंट, मग त्याचा कलर कसा आहे, रेड, इथे दाखवल्याप्रमाणे. इथे आपण काय म्हटलं, इथं पहा आर रेड कलर, आर स्मॉल आर येलो कलर, इथं आर आर आलंय, कलर आला रेड ऑफकोर्स. कॅप्स आर स्मॉल आर, इथं पेअर कशी आहे, डिफरंट पेअर आहे, म्हणजे स्मॉल आहे कॅप्स आहे, पण ह्याचा प्रभाव जास्त आहे ना, बरोबर आहे की नाही. रेड आहे म्हणजे रेड मध्ये व्हाईट मिक्स केल्यानंतर त्याचा प्रभाव थोडा कमी होणार, पण तो रेडीच आहे त्या ठिकाणी, वेगळा नाही काय होणार, ठीक आहे, म्हणजे त्याचा रेडच असणार आहे त्या ठिकाणी. आणि इथे मात्र टू पेअर्स ऑफ द सार स्मॉल मीन्स द रिसेसिव्ह पेअर, याला काय म्हणायचं, कम्प्लीट रिसेसिव्ह, करेक्ट, कम्प्लीट रिसेसिव्ह याला असं म्हणायचं. म्हणून ह्याचा कलर कसा आहे, रेड येणार आहे का याला, नो. इथं काय आलंय, स्मॉल आर म्हणजे येलो, म्हणजे याचं येलोच असणार आहे, स्मॉल आर. वेन द टू पेअर्स ऑफ आर कंबाईन सिमिलर, दॅट इज द येलो कलर. when two pairs of combines but it's the dominant, red, recessive, yellow. लक्षामध्ये आलं, याला dominant character, recessive character. So same characters comes under the next offspring, त्या ठिकाणी ऑफस्प्रिंग मध्ये परत हेच येणार आहे. ओके, सो लाईक दिस. ओके, 10 मिनिट्स आहेत आपल्याकडे आणखी. Then phenotype means genotype RR, phenotype red. This is the genotype caps R, small r, red. Why? Because the effect of the R is greater. Then small r, yellow. समजलं? स्क्रीनशॉट करून घ्या, पुन्हा पुन्हा पहा, त्या ठिकाणी रीड करा. ओके, नेक्स्ट. So this is the morphology of the plant. It will be shows the flowers. So there is the little bit difference इन द कलर्स. आता रेड कलर का आहे बरं, रेड कलर जास्त आहे, म्हणजे आता ऑप्शन त्या ठिकाणी डॉमिनंट असेल, म्हणजे तो डॉमिनंट पेअर काय केली, एक्सप्रेस त्या ठिकाणी जास्त झाली. कोणती झाली, एक्सप्रेस डॉमिनंट. म्हणजे आपण सांगू शकतो की लॉ सांगतो मेंडलचा, की मेंडल काय सांगतो की एक्सप्रेशन ऑफ द कॅरेक्टर्स इज मच मोर, त्या ठिकाणी डॉमिनंटचा आहे, म्हणजे आपण त्याला डॉमिनंट म्हणायचं. आता याच्यामध्ये तुम्हाला असं विचारलं की डॉमिनंट कलर कोणता आहे, डॉमिनंट या शब्दाचा अर्थ काय, की जास्त येणारा. लक्षामध्ये आलं, जास्त म्हणजे मोर आपण असं म्हणतो. मग कोणता ह्याच्यामध्ये डॉमिनंट कलर, करेक्ट, रेड. रेड इज द डॉमिनंट कलर, बरोबर, जास्त प्रमाणात आहे. पण तिथे थोडासा येलो पण आहे की नाही, येलोचं प्रमाण कसं आहे, कमी आहे. म्हणून या ठिकाणी आपण त्याला काय म्हटलंय, रिसेसिव्ह म्हटलंय. द कॅरेक्टर्स कॅनॉट बी इफेक्टिव्हली कम्स इन द ऑफस्प्रिंग. सारखं येत नाही, कधीतरी असं तुम्हाला फ्लावर पाहायला मिळतात की नाही, पूर्ण फ्लावर असं नसतं कधी रेड, त्यामध्ये थोडासा फेंट, थोडासा काही वेगळा येतो, कधी कधी काही फ्लावर मध्ये असं वेगळा रंग येतो. सो दॅट इज द इफेक्ट ऑफ द दिस पेअर ऑफ द आलेलीस. ही पेअर ऑफ द आलेलीस त्यामध्ये असते, पण कधीतरी जनरेशन मध्ये ती एक्सप्रेस होते, म्हणजे त्या ठिकाणी ती दाखवते. लक्षामध्ये आपण म्हणतो अरे फ्लावर तर ह्याला रेड असतात, हे थोडस येलो कसं आलं मध्ये. सो दॅट इज द इफेक्ट ऑफ दिस पेअर, की त्या ठिकाणी एक्सप्रेस होते. म्हणजे रिसेसिव्ह असल्यामुळे ह्याचं प्रमाण कमी आहे, त्याचं इफेक्टिव्हनेस त्याचं कसं आहे, कमी आहे, म्हणून या ठिकाणी येलो दाखवते. म्हणजे दिस इज द रिसेसिव्ह कॅरेक्टर येलो कलर, अँड दिस इज द रेड कलर इज द डॉमिनंट कॅरेक्टर्स. क्लिअर, समजलं सर्वांना? देन जिनोटाईप, हे झालं मॉर्फॉलॉजिकली. आता जेनेटिकली मेकअप त्या ठिकाणी कसा होतो, त्याचे कॅरेक्टर्स कसे असतात, जेनेटिकल कॅरेक्टर्स ऍक्च्युअली कशाला म्हणायचं. आता तुम्हाला समजलं मॉर्फॉलॉजिकल कॅरेक्टर्स म्हणजे फिनोटाईप समजली, त्याचा शेप म्हणा, त्याची साईज म्हणा, त्याचा कलर म्हणा, या प्रकारचं काय असेल. एक्सटर्नल म्हणजे त्याला फिजिकल म्हणतो आपण. आता जेनेटिकल मेकअप कसा असेल, म्हणजे जिनोटाईप कसा असेल त्याचं, तर त्याला होमोझायगस असा त्यांनी शब्द वापरला मेंडेलने. काय वापरला, होमोझायगस. आणि दुसरा एक शब्द आहे हेटेरोझायगस. होमोझायगस पाहूया अगोदर. होमो म्हणजे काय, सिमिलर्स. ओके, होमो सिमिलर, झायगस त्या ठिकाणी झायगोट किंवा त्याचं ते कॅरेक्टर आपण म्हणतो जीनचं, ठीक आहे. होमोझायगस सिमिलर, इट्स अ जिनोटाईप. कशी आहे जिनोटाईप, समजा आपण म्हटलं एक गॅमेटची जिनोटाईप कशी आहे, जिनोटाईप त्याची कशी, होमोझायगस. मग ऍक्च्युअली होमोझायगस म्हणजे काय, जीन कॉम्बिनेशन, म्हणजे टू जीन्स, एक जीन्स ठरवत नाही त्याची त्याची जिनोटाईप. ओके, त्याला टू पेअर्स लागतात, एकापेक्षा एक आणखीन एक, म्हणजे दोन पेअर लागतात. तर काय होतं ऍक्च्युअली, the gene combination involve two dominant or two recessive genes. लक्षामध्ये आलं, जीन कॉम्बिनेशन साठी किंवा जिनोटाईप ठरण्यासाठी दोन प्रकारच्या पेअर लागतात त्या ठिकाणी. मग ती पेअर कोणती असो, डॉमिनंट असो किंवा रिसेसिव्ह असो, पण कंडिशन काय आहे, टू पेअर. त्याच वेळेस ते कॅरेक्टर काय होतं, एक्सप्रेस होतं जनरेशन मध्ये. ओके, मग या ठिकाणी एक्झाम्पल आपण पाहूया. आर आर इज द डॉमिनंट,
आता मी शब्द वापरला काय डॉमिनंट, पण त्यांनी मेंडेलने काय केलं की हे डॉमिनंट पण त्यांनी दाखवला, पण त्याला आणखीन एक दुसरा शब्द त्यांनी वापरला, तोच आपल्याला शिकायचा आहे की आर आर काय आहे, डॉमिनंट कॅरेक्टर्स आहे. बोथ पेअर्स ऑफ द आलेलीस आर द डॉमिनंट, ही डॉमिनंट आहे, ही डॉमिनंट आहे. ह्या दोन्हीला कलेक्टिव्हली काय म्हणायचं, पेअर ऑफ आलेलीस, म्हणजे क्रोमोसोमची पेअर, राईट. पेअर ऑफ आलेलीस म्हणायचं ह्याला. बोथ आर द डॉमिनंट, आर आर म्हणून ह्याला कॅप्स आर डॉमिनंट म्हणायचं. आणि स्मॉल आर रिसेसिव्ह पेअर ऑफ अलील्स, राईट. ही रिसेसिव्ह पेअर आहे. आता क्लिअर झालं, ही डॉमिनंट पेअर, ही रिसेसिव्ह पेअर. मग होमोझायगस कशाला म्हणायचं, राईट. ही आहे डॉमिनंट, ही आहे रिसेसिव्ह, याच्यामध्ये कुठेही हायब्रिड वगैरे नाही, म्हणजे इनकम्प्लीट डॉमिनंट इथे नाही, ही कम्प्लीट डॉमिनंट, कम्प्लीट रिसेसिव्ह. मग होमोझायगस म्हणायचं कशाला, तर होमोझायगस अशाला म्हणायचं की ज्या वेळेस पेअर ह्या दोन्ही पण सिमिलर असतील. म्हणजे बघा इथं आला आहे शब्द सिमिलर आहेत का, कॅप्स आर, याला काय म्हणायचंय, सिमिलर आहेत. कॅप्स म्हणजे कॅपिटल आर हे सिमिलर आहे की नाही, का वेगळं आहे, नाही, सिमिलर आहे, याला होमोझायगस म्हणा. काय म्हणायचं याला, होमोझायगस. म्हणजे त्याच्यामध्ये डिफरन्स आहे का, काही नाहीये. सो दिस इज द पेअर, एक्झाम्पल ऑफ द पेअर इज कॉल्ड द होमोझायगस. आता याला काय म्हणायचं, हेटेरोझायगस, अजिबात नाही, याला हेटेरोझायगस म्हणता येणार नाही. म्हणजे तुम्ही याला म्हणू शकता रिसेसिव्ह, ऑफकोर्स रिसेसिव्ह आपण याला म्हणू शकतो, कारण का बोथ पेअर्स कशा आहेत, स्मॉल लिटर आहेत, म्हणून याला आपण रिसेसिव्ह म्हणू शकतो. म्हणजे कधीतरी कॅरेक्टर येते की नाही त्याच्यामध्ये, म्हणून याला रिसेसिव्ह म्हणू शकतो. याला डॉमिनंट म्हणतो, आणि ते आहेच, हे डॉमिनंट आहे, हे रिसेसिव्ह आहे, नो डाऊट. बट धिस इज द होमोझायगस, आणि हे सुद्धा होमोझायगस आहे. कारण का बोथ द पेअर्स आर सिमिलर. याच्याकडे लक्ष नाही द्यायचं, म्हणजे कॅपिटल आहे का स्मॉल आहे त्या ठिकाणी लक्ष नाही, म्हणजे कॅप्स आहे, स्मॉल आहे, त्याच्या संबंधच नाही त्या ठिकाणी. फक्त काय आहे, दोन्ही आहेत ना स्मॉल होमोझायगस म्हणा. दोन्ही कॅपिटल्स आहेत ना, म्हणजे डॉमिनंट आहेत ना, त्याला होमोझायगस म्हणायचं. म्हणजे याच्यामध्ये डॉमिनंट रिसेसिव्हचा अर्थ येत नाही, त्या ठिकाणी गृहीत धरायचं नाही डॉमिनंट आहे का रिसेसिव्ह आहे. फक्त दोन्ही पेअर सेम आहेत ना, याच्यावरून त्याला ठरवायचं ते होमोझायगस आहे का काय, राईट. So this is the example of the pair of alleles homozygous, and these are the homozygous also homozygous. म्हणजे दोन्ही पेअर सेम, होमोझायगस. ओके. आता हेट्रोझायगस कशाला म्हणायचं, राईट. हेट्रोझायगस कशाला म्हणायचं, हेट्रोझायगस म्हणायचं, बरोबर आहे, कोणाच्या लक्षामध्ये लगेच आलं असणार आहे. हेट्रोझायगस काय कशाला म्हणायचं, या दोन्ही पैकी एक पेअर वेगळी आहे. बघा, या दोन्ही पैकी एक पेअर वेगळी आहे, हेट्रोझायगस. The genotype means a genotype consists of the gene combination of the one dominant and another recessive. इथं मात्र डॉमिनंट आणि रिसेसिव्ह तुम्हाला लक्षामध्ये घ्यावंच लागेल. कारण का डॉमिनंट आणि रिसेसिव्ह जर इथं लक्षामध्ये नाही घेतलं तर तुम्हाला ते हेट्रोझायगस समजणार नाही. आता बघा इथं काय आहे, कॅप्स आर, कॅपिटल आर आहे, आणि इथे स्मॉल आर आहे, राईट. मग कॅपिटल आर हे डॉमिनंट कॅरेक्टर आहे, आणि स्मॉल आर हे कसं कॅरेक्टर आहे, रिसेसिव्ह आहे. मग हे याच्यासारखं आहे का, नो, दिस इज नॉट अ सिमिलर लाईक दॅट, दिस इज नॉट सिमिलर लाईक दॅट, म्हणून ह्याला आपण हायब्रिड म्हणतो. आणि हायब्रिड म्हणजेच काय झालं, हेट्रोझायगस. म्हणजेच हे दोन्ही पेअर सेम नाहीत, इथे कॅप्स असतं, इथे कॅप्स असतं, आपण त्याला काय म्हटलं असतं, होमोझायगस. इथे स्मॉल आहे, इथे जर स्मॉल असतं तर त्याला आपण म्हटलं असतं होमोझायगस. बट these are not the pair of alleles similar, exact similar to each other. म्हणजे सिमिलर आहे का, नाही. मग याला काय म्हणायचं, एक्झाम्पल ऑफ द हेटेरोझायगस. दिस इज द गॅमेट रिप्रेझेंट द हेटेरोझायगस गॅमेट. याला काय म्हणायचं, हेटेरोझायगस म्हणजे वेगळे आहेत. त्याच्यामध्ये आलं, सिंपल आहे, अतिशय सोपं आहे, फक्त थोडस कन्फ्युजन होतं याच्यामध्ये कधी कधी, फक्त केअरफुल लक्षात ठेवलं ना, काही प्रॉब्लेम नाही. ओके, म्हणजे याला हेटेरोझायगस म्हणायचं. कोणतं असो मग त्या ठिकाणी, टी असो, कॅपिटल टी, स्मॉल टी, हेटेरोझायगस. कॅपिटल टी होमोझायगस. कॅपिटल आर, स्मॉल आर, हेटेरोझायगस. कॅपिटल आर होमोझायगस, राईट. हे तुम्ही प्रॅक्टिस करायची, दिवसभर असं म्हणत राहायचं, कुणी काही का म्हणा, लक्ष नाही द्यायचं, आपलं आपलं म्हणत राहायचं, ठीक आहे. म्हणजे तुमच्या ते लक्षामध्ये त्या ठिकाणी येईल. ओके, नेक्स्ट 2 झाल्या, होमोझायगस, हेटेरोझायगस. त्यानंतर आहे, आता 2च मिनिट टायमिंग आपल्याकडे, त्यानंतर एंड होईल. आणि उद्या याच टायमिंगला आपण सकाळी त्या ठिकाणी परत जॉईन होणार आहोत. तुम्हाला इन्व्हिटेशन मिळो अगर नाही मिळो, जॉईन व्हायचं. तसं मी पाठवतोय, त्यांनी प्रॉपरली त्या ठिकाणी काय होतं, मग कनेक्ट होतं त्या ठिकाणी, ठीक आहे ना. तसं तुम्हाला मिळेलच त्यामध्ये इन्व्हिटेशन. 2 मिनिटं आहेत आपल्याकडे. तर जीन्स अँड एन्व्हायरमेंट डिटरमाइन कॅरेक्टरिस्टिक्स.
आता बघा त्याच्यामध्ये जे काही कॅरेक्टर्स जे काही ट्रान्समिट होतात generation to generations. So the character transmission also depends on the environmental factors. बघा कोणकोणत्या परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी आहेत मीन्स एन्व्हायरमेंटल मीन्स अदर फॅक्टर्स आउटसाइड फॅक्टर्स ऑल्सो रिस्पॉन्सिबल फॉर द जीन कॉम्बिनेशन्स. आता आपण असं म्हणतो की आपल्या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारची व्हरायटी आहे ती कुठेच नाही. अमेरिका काय म्हणते आमच्याकडे जी काही व्हरायटी आहे ती कुठेच नाही जगामध्ये. ठीक आहे नाही, म्हणजे अशा प्रकारचं का होतं की एन्व्हायरमेंट इज देअर. सम प्लांट्स वी कॅनॉट बी प्लांटेड इन द इंडिया. फक्त ते कुठेच आढळतात कॅलिफोर्निया, ऑस्ट्रेलिया या प्रकारच्या ठिकाणी आढळतात. आणि मग ते आपल्याकडे त्या ठिकाणी राहत नाहीत, येत नाहीत. कारण का? ऍटमॉस्फिअर आपल्याकडचं त्यांना सुटेबल नाहीये, ते वाढू शकत नाहीत. बरोबर आहे की नाही? मग याच्यावरही मात करण्यासाठी आपण काय वेगवेगळ्या प्रकारचे टेक्निक वापरतो. हायब्रिड टेक्निक त्या ठिकाणी वापरतो, हायब्रिडायझेशन त्या ठिकाणी करतो, कल्टिव्हेशन त्या ठिकाणी करतो, वेगवेगळ्या प्रकारचं त्या ठिकाणी टेक्निक वापरतो, टिश्यू कल्चर करतो अशा प्रकारचं. आणि त्यांना एन्व्हायरमेंट मध्ये येण्यासाठी वाढण्यासाठी आपण प्रयत्न करत असतो. ठीक आहे, यामध्ये थोड्या वेळात मीटिंग एंड होईल. त्यानंतर आपण थांबणार आहोत. मीटिंग एंड झाल्यानंतर परत पुन्हा आपण उद्या जॉईन होऊ. ठीक आहे, तर हे जे काही आहे याच्यामध्ये एन्व्हायरमेंटचा फॅक्टर जो आहे तो ऑल्सो रिस्पॉन्सिबल फॉर द गॅमेट फॉर्मेशन. म्हणून त्या ठिकाणी इंडियामधलं जर आपण एक एक्झाम्पल घेतलं इंडियामधलं, ओके, एक जर आपण एक्झाम्पल घेतलं, फॉर एक्झाम्पल ग्राउंडनट. ग्राउंडनट सर्वांना माहिती आहे. ठीक आहे, ग्राउंड कॅरेक्टर्स इन द ऑर्गॅनिझम. ओके, सो मेंडेल्स pea plant experiments. So this section shows the Mendel's pea plant experiments. So Mendel chose the pea plant for his experiments. So this is the great idea followed by the same Gregor Mendel. Mic चालू असेल कोणाचा? Okay. So same idea will be followed by the same Mendel's. Why? Because the problem is when the Mendel itself studied the number of the plants, so it is necessary to cultivate the plants, and also it is necessary to, after cultivation the plants begins to start rapidly. They forms the flowers as well as the vegetative structures, leaves, stems, etc. But which plants is early gives the vegetative structures, early development. So he searches number of the plants and he find out the particular plants, so that is called as the pea plants. Pisum sativum, it's a botanical name. Pea plant means आपण त्याला वाटाणा सांगतो. So that plant shows the variations also. Early period of the time it will be comes, it will be developed early. So whatever the characters are found in this plant, they are very favorable for his experiments. आणि म्हणून त्याने काय केलं, मेंडेलनं या ठिकाणी पी प्लांट निवडलं त्याच्या एक्सपेरिमेंट साठी. ओके, सो मेनी एक्सपेरिमेंट्स इट कॅन बी डन इझिली विथ द पी प्लांट. Some questions asked on the same criteria, that is the why the Mendel choose pea plants. Okay, later on we will discuss about this. Okay, so Mendel's particularly experiments on the pea plants. Why peas? आता तुम्हाला सांगितलं why peas. का त्याने निवडलं? Botanical name Pisum sativum. Okay, so this is the structure or photograph shows there is a pod of the pea plants in flowers there. Okay, can be grown in a small area. So this plant is easily grown in a small area, means there is no large requirement of the land for this cultivation. Okay, a small area it will be developed easily. Then it also produce lots of offsprings. एकानंतर एक त्या ठिकाणी खूप ऑफस्प्रिंग्स त्या ठिकाणी काय होतात, फॉर्म्स होतात, त्यामध्ये होऊ शकतं पटपट लगेच. Then it also produce pure plants when allowed to self pollinate. Pure plants means what? What are the characteristics of the pure plants? Pure plants means the plant gives the offsprings without mixing the characters. Okay, so without mixing the characters means male and female plants are different, but when they mix to form the different characters. Okay, so we also know this criteria. But pure plant means without mixing the characters, means if there is a plant and that flowers, so it will be form the fertilization within the plants. त्या ठिकाणी आपण सेल्फ पॉलिनेट म्हणायचं. सेल्फ पॉलिनेट means
self-pollinate means a flower consists of both the organs. No doubt, it's a dioecious plants, both the organs, male and female, so they can be pollinated itself. म्हणजे pollen grains त्या ठिकाणी असणार आहेत, गायनोशियम तिथेच असणार आहे आणि फर्टिलायझेशन होणार. मीन्स नो मिक्सिंग द कॅरेक्टर. तर त्याला काय म्हणायचं? सेल्फ पॉलिनेटेड. ओके, these are the several generations. It gives several generations. Also, it can be artificially cross pollinated. आणि एवढंच नाही तर ह्याच्यामध्ये आपण आर्टिफिशियली सुद्धा पॉलिनेटेड करू शकतो. म्हणजे मेंडेलने काय केलं? आर्टिफिशियली पॉलिनेट केलं. त्याला असं वाटलं की या ठिकाणी एक प्लांट आहे, हे दुसरं आहे, मग आपण याचं काय करूया? क्रॉसिंग करूया. मग त्याने ते पॉलिनेशन ते करून क्रॉस करून नवीन व्हरायटी इट विल बी इव्हॉल्व. सो लाईक दॅट all the experiments, that is the based on the pea plants, and pea plants also gives, most important, pea plants also gives response for genetical experiments. Okay. Then reproduction in the flowering plants. So we have the reference Pisum sativum. So how to reproduce? The pollen contains sperms produced by the stamens. Stamens मध्ये त्या ठिकाणी sperms असतात. That is called as the pollen grains. Okay. So that pollen grains, it will be a small structure that is containing the nuclei. Pollen grains मध्ये काय असतं? Sperms म्हणजे nuclei. आणि तो nuclei काय होतो? Female gynoecium त्या ठिकाणी ovary मध्ये fuse असतो. Okay. Ovary contains eggs found inside the flowers. Okay, so that will the ovules, eggs found inside the flowers. So there is the male reproductive structure, female reproductive structure. Means pollens male, ovary female. Okay. So the diagram shows there are the stamens, then this is the pistils. Okay, so this is the starting from this up to here. So this is the total pistils is there. This is the ovary. Then this is the stamens. So stamen contains pollen grains, and that pollen grains contains the sperm, that is the nucleus. Okay, so this is the structure of the flower internally. That is the called as the LS. Okay. Pollen carries, what carries the pollen? Pollen carries the sperm to the eggs for fertilizations. So they carry eggs, or there is the sperms to carry eggs for the fertilizations. The self मध्ये काय होतं? Self fertilizations means it is the dioecious plants, means both the sex organs are present in the single plant. Self fertilizations can occur in the same flower. म्हणजे एकाच फुलामध्ये fertilization जर होत असेल without involving the other plant. Okay, so that is called as the self fertilizations. Cross fertilizations कशाला म्हणायचं? Can occur between flowers. Between flower means याचा अर्थ काय? की दोन फ्लावरच्या मध्ये, between flowers, दोन फ्लावरच्या मध्ये त्यांच्या मार्फत जर फर्टिलायझेशन होत असेल तर त्याला म्हणायचं क्रॉस. क्रॉसिंग म्हणतो की नाही आपण त्या प्रकारे. सो दॅट इज द दोन रेषा एकमेकाला क्रॉस झाल्या, म्हणजे दोन रेषा त्यामध्ये इन्व्हॉल्व झाल्या आहेत. ओके, सो टू बिकम मेड स्ट्रक्चर्स क्रॉस. ओके, दॅट इज कॉल्ड एज द क्रॉस पॉलिनेशन. सेल्फ अँड क्रॉस हे रिमेंबर झालं? क्लिअर झाली सम कॉन्सेप्ट? ओके. दिस इज ऑल्सो द colors of the flower pea plant. Okay, so nicely they show the plants, the colors. Okay, then Mendel's experimental methods. आता हे जी काही experimental method त्यांनी यूज केली आहे, so that used by the Mendel's, a forceps is there, the flowers is there, and he try to find out the pollen grains, removal of the anthers. Okay, so what maybe we'll discuss. So that is the method. The Mendel's shows a particular method for the pollination and fertilization of the plants. So hand pollinated. Firstly, Mendel hand pollinated flowers using a paintbrush. Hand pollinated flowers. त्या ठिकाणी काय केलं? स्वतः त्यांनी पॉलिनेशन त्या ठिकाणी घालून आणलेलं आहे, त्याला आपण हँड पॉलिनेट म्हणतो, पेंट ब्रश. ही कुड स्निप द स्टेमेन्स टू प्रिव्हेंट सेल्फ पॉलिनेशन. सो रिमूव्हल ऑफ द स्टेमेन्स फ्रॉम द फ्लावर टू अवॉइड द सेल्फ पॉलिनेशन. आता एका फ्लावर मध्ये दोन मेल फिमेल आहेत आणि त्यामधलं मेल स्ट्रक्चर्स काढून टाकलं तर काय होईल? देयर इज नो पॉलिनेशन. सेल्फ पॉलिनेशन होईल का? नाही होणार, बिकॉज देयर इज अ रिमूव्हल ऑफ द स्टेमेन्स फ्रॉम द flower. So only one sex is there, means that is the only female is there, means ovary is there only. Okay, so that ovary requires the another pollen, same another pollen grains of the different
फ्लावर्स. लक्षामध्ये आलं. या ठिकाणी फक्त आता युनिसेक्शुअल राहिले, त्या ठिकाणी फक्त एकच म्हणजे रिमूव्हल ऑफ त्या ठिकाणी पोलन्स कट करून टाकले. He could snip the stamens to prevent self pollination and covered each flower with a cloth bag. आणि काय केलं त्यांनी, त्या फ्लावरला क्लॉथ बॅग, त्या ठिकाणी प्लास्टिकची बॅग त्या ठिकाणी कव्हर करून टाकलं, म्हणजे अवॉइड द क्रॉस पॉलिनेशन. क्रॉस पॉलिनेशन अवॉइड केल्यानंतर सेल्फ पॉलिनेशन करायचं त्याच्यामध्ये, म्हणजे दोन्ही एक्सपेरिमेंट त्या ठिकाणी डन केलेले आहे. ओके, म्हणजे अवॉइड काय होईल, पुरण बेस त्यावरती पडणार नाही तर कव्हरिंग केल्यानंतर. ओके नाही, सो दॅट प्लास्टिक बॅग इट विल बी अवॉइड टू कॉन्टॅमिनेट द अनदर्स flowers. Okay, next. He traced through the several generations. Okay, he traced to the several generations, means like that he continue his experiments to the several generations. अशा खूप 1 2 4 6 100 अशा प्रकारच्या जनरेशन्स त्या ठिकाणी त्या फॉर्म्स त्यांनी केल्या. या पद्धतीने रिमूव्हल ऑफ द पोलन ग्रेन्स करायचं, त्याला कव्हरिंग करायचं, फॉर्मेशन ऑफ द प्लांट्स त्या ठिकाणी होणार, त्याची परत जनरेशन्स लाईक दॅट. ओके, देन how Mendel began, how to start the genetical experiments by the Mendel. Number one is the self-pollination. Okay, so self-pollination. In the self-pollination, the male anther is here. Okay, so these are the anthers. Male anthers are here. Then the female stigma, ovary, style, stigma. Okay, so that female stigma is there. This is the ovary. That is the ovary, means there is a formation of these beans. Okay, these ovules 1 2 3 4, these are the actual ovules starting from this to this. Okay, ovary. So ovary contains the ovules. Then what happen after the fertilizations, the male produces the pollen grains, and this is the ovary. This is the stigma, ovary, style, and stigma. The stigma receive the pollen grains from the male anthers, and they get fertilized to form the mature ovary. Okay, या ठिकाणी ovules तयार झाले. Then after the fertilizations, what happened, there is a mature beans. त्या ठिकाणी काय झालं, mature beans त्या ठिकाणी शेंग तयार झाली आहे. Okay, so after that beans mature, the seeds are formed. So seeds are nothing but it's a peanuts. Okay, so that with the pea will be formed, and after we sowing these pea, okay, after sowing these pea seeds, there is a formation of the two types of the structures. Okay, it will be formed after the germination. Two types of structure. This structure is called as the plumule, and this structure is called as the radical. म्हणजे रॅडिकलचं काय होतं, रूट सिस्टीम फॉर्म होते, आणि ह्या प्ल्युम्युलची काय होते, शूट सिस्टीम, म्हणजे ब्रांचेस, स्टेम, फ्लावर्स, लीफ एक्सेट्रा. ओके, सो इट विल गिव्ह राईज टू ग्रोथ. इथे जर्मिनेशन झालं, ठीक आहे, याची काय होते पुढे हळूहळू ग्रोथ होते, फॉर्मेशन ऑफ द दिस इज द ब्रांचेस, देन लीव्स, then tendrils. Okay, then this is the flowers. Okay, so again it will be continuing the generation to generation. So this is the life cycle shows by the Mendels. Okay, so in this way there is a continuous life cycle of the pea plants is done, and it is important, very early period of the time, खूप लवकरात लवकर या ठिकाणी त्याची डेव्हलपमेंट होते, आणि त्याचे परत मॅच्युरेशन होतं, परत जनरेशन्स, लाईक दॅट. दिस इज द लाईफ सायकल. Mendel produce pure strains by allowing the plants to self-pollinated. अशा प्रकारचे जे काही सेल्फ पॉलिनेटेड प्लांट्स आहेत त्यांनी सुरुवातीला सिलेक्ट केले. सेल्फ पॉलिनेटेड मीन्स the bisexual, means both the sexes are male and female reproductive structures, and the several generations will be done on the same plant. Then 8 pea plant traits. What do you mean by the 8 pea plant traits? Seed shape. Okay, त्यात त्यांनी पहिला घेतला सीड शेप, सीडचा आकार कसा आहे त्यांनी फाइंड आउट केलं. 2 प्रकारचे सीड त्यामध्ये फाइंड आउट झाले. सो in the pea plant there are the 2 types of shapes found in the seed of the pea plant. So first shape is the round and another shape is the wrinkle. तर यामधला फरक पाहून घ्या, कारण प्रॉब्लेम्स मध्ये या ठिकाणी तुम्हाला इझी जाईल. So round and wrinkle are the shapes found in the pea plant, pea seed. त्या ठिकाणी pea plant मधला सीड मध्ये त्या ठिकाणी. ओके, तर राऊंड कशाला म्हणायचं, राऊंड म्हणजे तुम्ही जर त्या ठिकाणी वाटाणा जर घेतला, वाटाणा पाहितला तुम्ही, तर त्या ठिकाणी तुम्हाला जर करेक्ट त्याचा शेप जर दिसेल असा एकदम पूर्ण गोल राऊंड,
छोट्या बॉल सारखा, ठीक आहे, एकदम राऊंड पूर्ण जर दिसेल, त्या ठिकाणी कुठेही काही गॅप नसेल काही, तर त्याला म्हणायचं राऊंड शेप, टोटली इंटॅक्ट, त्याला काही नाही झालं. आणि व्रिंकल कशाला म्हणायचं की अशा प्रकारचा एक वाटण असतो की त्याला काही थोडेसे असे कुद्या पडलेल्या असतात किंवा त्याला कुठेतरी त्याचा राऊंड शेप थोडासा ब्रेकडाऊन झालेला असतो, म्हणजे तो प्रॉपर नॉट अ प्रॉपर राऊंडेड इन शेप्स, त्याला म्हणायचं व्रिंकल्स. ओके, लक्षामध्ये आलं? सो दॅट इज द डिफरन्स राऊंड अँड व्रिंकल्स त्याच्यामधला. आता मग काय केलं, जेनेटिक्स, in the genetics, the Mendel gives a one characters to the round shape and one character to the wrinkle shape. आता कसं आहे, राऊंड मध्ये तुम्ही जर 100 सीड घेतले तर 100 सीड्स म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी राऊंड हे जास्त येतात असतात आणि व्रिंकल हे कमी असतात. दॅट इज द जेनेटिकल मेकअप. ओके, म्हणजे राऊंड जास्त असतात आणि व्रिंकल कमी असतात, म्हणून आपण राऊंडला काय म्हणतो, डॉमिनंट. लक्षामध्ये, डॉमिनंट. एका वर्गामध्ये जर 50 मुलं असतील आणि 50 मुलांपैकी जर 40 मुलं प्रॉपर अभ्यास करत असतील आणि 10 मुलं प्रॉपर अभ्यास करत नसतील, तर आपण तो वर्ग डॉमिनंट असं म्हणतो, म्हणजे स्टडीच्या रूपामध्ये डॉमिनंट आहे. राईट, बरोबर. म्हणजे 40 अभ्यास करतात आणि 10 अभ्यास करत नाहीत, म्हणजे 40 आर द डॉमिनंट्स, म्हणजे अभ्यास करणारे डॉमिनंट आहेत, म्हणून आपण त्याला डॉमिनंट असं म्हणतो. आणि रिसेसिव्ह म्हटलं की न अभ्यास करायला म्हणजे 10. ओके, तर अशा प्रकारच्या ठिकाणी आहे राऊंड, व्रिंकल, म्हणजे डॉमिनंट राऊंड शेप आणि व्रिंकल विच इज द not a dominant, it's a recessive म्हणायचं त्याला. ओके, so dominant characters always show by the Mendels, that is the capital R, round shape R. wrinkle ला W घ्यायचं का नाही, मी कालच सांगितलं तुम्हाला की R हे कॅपिटल लेटर्स आहे राऊंड साठी, आणि स्मॉल लेटर त्यांनी काय वापरलं, R वापरलं, म्हणजे wrinkle म्हणजे रिसेसिव्ह कॅरेक्टर्स, R डॉमिनंट, स्मॉल R रिसेसिव्ह. क्लिअर? देन नेक्स्ट कॅरेक्टर इज द फाउंड इन द पी प्लांट. सीड कलर. कलर कसा आहे सीडचा, येलो. तुम्ही येलो वाटाणा पाहितला असेल, ठीक आहे, आणि जास्त ग्रीन पण पाहितला असेल तुम्ही, ठीक आहे. सो येलो कलर इज द डॉमिनंट. तो येलो कलर आहे ना, हा डॉमिनंट आहे त्या ठिकाणी. आहे का डॉमिनंट? आहे, जास्त प्रमाणात त्या ठिकाणी आवडतो. ओके, येलो कलर डॉमिनंट. आणि ग्रीन्स, आता येलो कलर डॉमिनंट आहे तो वाय दाखवला, वाय. ओके, त्या ठिकाणी ग्रीन्स, बरोबर आहे, म्हणजे ग्रीन असते त्या ठिकाणी, कधी येलो तर कधी ग्रीन. आणि हे स्मॉल वाय, कॅप्स वाय, स्मॉल वाय, अशा प्रकारचं येलो ओव्हर ग्रीन्स, म्हणजे याचा अर्थ काय, डॉमिनंट कॅरेक्टर येलो आणि रिसेसिव्ह कॅरेक्टर ग्रीन. अशा प्रकारचं. पॉड शेप, शेंगाचा आकार, तिसरे कॅरेक्टर्स पॉड शेप. पॉड शेप्स, काही पॉड स्मूथ असतात त्या ठिकाणी, स्मूथ पॉड, म्हणजे कुठे जर वाळली ती शेंग तर त्या ठिकाणी स्मूथनेस असतो, म्हणजे त्याचा शेप रिमेन्स इंटॅक्ट, त्या शेपला काही त्या ठिकाणी झालं नसतं. आणि दुसरी शेंग जी असते ती व्रिंकल असते. ओके, तर व्रिंकल त्या ठिकाणी शेप असेल तर त्याला कॅरेक्टर त्या ठिकाणी आपण रिसेसिव्ह असं म्हटलेलं आहे, ठीक आहे. आणि स्मूथनेस हा डॉमिनंट आहे, स्मूथनेस डॉमिनंट ओव्हर व्रिंकल्स. लक्षामध्ये. आता प्रश्न असा आहे की, सिंपल प्रश्न आहे की, जर स्मूथ पॉड असेल तर त्याच्यामध्ये राऊंड सीड असतील का व्रिंकल सीड असतील? करेक्ट, राऊंडच असणार आहेत, म्हणजे ती इंटॅक्ट आहे ना. आणि व्रिंकल पॉड मध्ये कसे सीड असतील, राऊंड का व्रिंकल्स? व्रिंकल सीड्स, बरोबर आहे. सो दॅट इज द क्रायटेरिया. देन पॉड कलर. पॉड कलर त्या ठिकाणी ग्रीन असतो, ठीक आहे. आणि ज्यावेळेस ती मॅच्युअर होते, ज्यावेळेस ती थोडीशी मॅच्युअर कमी त्या ठिकाणी राहिली आणि ज्या फुल्ली डेव्हलप होते त्या ठिकाणी, त्यावेळेस तिचा कलर हळूहळू कसा होतो, येलो त्या ठिकाणी, ठीक आहे. या प्रकारचे येलोइश कलर्स आपण घेतो किंवा ग्रीन. पण काही व्हरायटीमध्ये काय असतात, थोड्याशा येलोइश कलर्स त्या सुरुवातीला डेव्हलप होत असतात, मॅच्युरेशन स्टेज, बट जेनेटिकली दे डेव्हलप डिफर, म्हणजे ग्रीन किंवा येलो. सो ग्रीन कलर इज द डॉमिनंट. जास्त प्रमाण काय असतं, ग्रीन कलरचं असतं, ग्रीन पॉड्स. तो ग्रीन कलर पॉड शोज कॅपिटल जी अँड येलो कलर पॉड शोज द स्मॉल जी. म्हणजे डॉमिनंट कॅरेक्टर कोणतं आलं, ग्रीन इज द डॉमिनंट कॅरेक्टर अँड येलो इज द recessive character. Okay. Then seed coat color. Seed coat color. Seedचा coat म्हणजे outermost covering. Gray colors and white colors. Gray color and white color. Gray color ला capital G त्या ठिकाणी and white color ला small g. म्हणजे gray color is the dominant and over the white, means white is the recessive. Okay.
flower position. Some flowers forms in the pea plant in the exile condition, म्हणजे ऍक्सिसला जर फ्लावर त्या ठिकाणी येत असेल तर त्याला एक्झाईल फ्लावर त्या ठिकाणी म्हणतो आपण. आणि टर्मिनलला म्हणजे ब्रँचच्या बाजूला जर येत असेल तर त्या ठिकाणी त्याला आपण टर्मिनल असं म्हणतो. सो ऍक्झिल पोझिशन्सला आहे ते आपण ए म्हटलं, आणि टर्मिनल पोझिशनला जे फ्लावर्स फॉर्म होतात प्लांट बॉडीमध्ये त्याला आपण रिसेसिव्ह म्हटलं, म्हणजे स्मॉल ए, कॅपिटल ए स्मॉल ए. ओके, सो दिस इज ऑल्सो वन कॅरेक्टर्स. देन प्लांट हाईट, अतिशय महत्वाचं आहे हा प्लांट हाईट. मेंडेल्स फाउंड most of the plants they are tall, but some plants are dwarf in the short in height. मग आता यांना कसं त्या ठिकाणी रिप्रेझेंट करायचं क्रॉस मध्ये. सो टॉलनेस शोज or represent by the capital letter T. Okay, and those plant body they develop very short in height. मग त्याने त्याला काय केलं, स्मॉल टी. शॉर्टला यस नाही केलं, कारण का डॉमिनंट आपण टी घेतो तर त्याला रिसेसिव्ह दाखवायचं स्मॉल टी असं त्यांनी फिक्स करून ठेवलं आहे त्या ठिकाणी. ओके, म्हणजे प्रॉब्लेम त्या ठिकाणी मेंडेल्सच्या जेनेटिकल प्रॉब्लेम त्याला येऊ नये त्याच्यामुळे त्यांनी काय केलं, सोपी पद्धत त्या ठिकाणी वापरली. डॉमिनंट असेल तर कॅपिटल टी आणि रिसिव्ह असेल तर स्मॉल टी असं घेतलं, म्हणजे काही त्यामध्ये काय असं थोडंसं कन्फ्युजन नको. ठीक आहे नाही, सेम कॅपिटल लेटर्स विथ द स्मॉल फॉर्म्स. ओके, so that is the height shows tall capital T, short small t. Flower colors, most of the plant body shows purple color, but some plants they also shows the white colors. So purple color is dominant over the white. म्हणजे डॉमिनंट कोणता आहे, पर्पल कलर आहे, म्हणजे कॅपिटल पी ने रिप्रेझेंट केलं त्याने. अँड देन व्हाईट कलर इज द रिसेसिव्ह. Okay, so that represents by the small letters P. Okay, so make the screenshot of the same. So this is the table showing the pea plant characters studied by the Mendels. Okay, जे आपण आता पाहिलं तेच तुम्ही या ठिकाणी पाहताय की सीड शेप कसा आहे, स्मूथ आहे की नाही स्मूथ, आणि कसा आहे ते राऊंड आहे करेक्ट शेप, आणि व्रिंकल कसा आहे थोडासा वेगळा, त्याला सुरकुत्या पडलेला आहेत आहे की नाही, या प्रकारचा वेगळा शेप आहे त्याचा, राऊंडेड नाहीये त्या ठिकाणी. तुम्ही जर सर्कल काढलं तर बाकीचं काहीतरी भाग तुम्हाला शिल्लक त्या ठिकाणी राहील. ओके, सो दॅट विल बी द शेप कॉल्ड ॲज द व्रिंकल. फिक्स करून ठेवायचं डोक्यामध्ये व्रिंकल शेप कसा आहे. तुम्हाला जर 100 सीड दिले की तुम्ही पटापट त्या ठिकाणी काय करायचं, राऊंड बाजूला काढायचे आणि व्रिंकल बाजूला काढायचं त्या ठिकाणी. ओके, यस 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 साऊंड. त्यानंतर सीड कलर बघा, येलो आहे की नाही, येलो, आणि हा कसा आहे ग्रीन, म्हणजे ग्रीन वाटाणा आणि येलो वाटाणा असतं त्या ठिकाणी वेगळं तुम्हाला माहिती आहे. ओके, सो दिस इज द कलर ऑफ द सीड. देन पॉड शेप, इनफ्लॅटेड बघा कशी आहे ते, इनफ्लॅटेड म्हणजे एकदम प्रॉपरली असं त्या ठिकाणी शेप आहे, विदाउट शोईंग द इंटरनली सीड्स, त्या ठिकाणी अशा प्रकारचं दिसत नाहीये. आणि व्रिंकल म्हणजे काय, पूर्ण त्या ठिकाणी सुरकुत्या पडलेला, द शेप ऑफ द सीड is not a proper, some are bigger size, some are smaller in size, so that's why wrinkles are there, so that's why there is a shape is a difference. Okay, so it's a intact, inflated त्या ठिकाणी इंटॅक्ट असतं पूर्णपणे, आणि इकडे wrinkling असतं पूर्ण. ओके, देन पॉड कलर कसा आहे त्या ठिकाणी, ग्रीन अँड दिस इज द येलो, अशा प्रकारचे शेंग असतात. मीन्स येलो कलर पॉड shows the which type of color of the seed, yes yellow, and green pod shows the green color of the seed. Okay, make the screenshot. या प्रकारच्या त्या ठिकाणी कॅरेक्टर्स स्टडी साठी पुढे येणार आहेत तुम्हाला. ओके, प्रॅक्टिकली ऑल्सो, प्रॅक्टिकल सुद्धा त्यामध्ये याच्यावरच आहे तुम्हाला, सेपरेशन ऑफ द डिफरंट टाइप्स ऑफ द सीड्स. ओके, नेक्स्ट फ्लावर कलर. नेक्स्ट कॅरेक्टर इज द फ्लावर कलर. ओके, फ्लावर कलर इज देअर. So this flower color is the purple and another is the white. Means plant body shows the purple color flowers and some plant shows the white colors. Flower positions on stem, ठीक आहे, त्या ठिकाणी टर्मिनलला येतात. ठीक आहे, हे टर्मिनल पोझिशनला, ती एक्झाईल पोझिशन त्यामध्ये अशा प्रकारचे. ओके ओके, वी हॅव 10 minutes, आणखी 10 मिनिटं आहेत, 10 मिनिटांमध्ये आपण एवढं या ठिकाणी फिनिश करूया. ओके, सो देर इज नो नीड टू जॉईन द अगेन्स्ट. 10 मिनिटांमध्ये एवढे कॅरेक्टर झाले, मग पुढे तुम्हाला एवढंच त्या ठिकाणी उद्या टेस्ट साठी असेल. ओके, देन नेक्स्ट इज द कॅरेक्टर स्टेम लेंथ. ओके, स्टेम लेंथ या ठिकाणी टेल पोझिशन्स, स्टेम लेंथ एवढी पाहायच्या मध्ये असते. हे थोडंसं
ब्रॉड म्हणजे त्या प्रकार त्याला आपण हाईट म्हणतो. अ ग्रेट हाईट. आणि हे डॉर्फ हाईट याची कमी आहे. ओके, यू कॅन सी हिअर इज द डॉर्फ प्लांट, दिस इज द टॉल प्लांट्स. हे कॅरेक्टर आलं त्याच्यामध्ये. दिस प्लांट बॉडी शोज द टॉलनेस अँड दिस प्लांट बॉडी शोज द ड्वार्फनेस. ड्वार्फ म्हणजे उंचीला कमी, टॉल म्हणजे उंच. ओके, हे सगळे कॅरेक्टर्स फिक्स करून ठेवायचे म्हणजे पुढे तुम्हाला प्रॉब्लेमच नाही. डार्क व्हरायटी क्रॉस विथ द टॉल व्हरायटी अशा प्रकारचं म्हटलं की तुम्हाला ते लगेच लक्षामध्ये येते. डार्क म्हणजे काय, छोट्या प्रकारचे प्लांट्स. ओके, सो nowadays there is a discovery of the new plant formation techniques, that is the bonsai. सर्वांना माहित असेल बोन्साय प्लांट म्हणजे काय, की अमेरिकेमध्ये जे प्लांट येतं ते इंडियामध्ये येत नाही. मग त्याच्यावर काय एक प्रकार केला, एक टेक्निक वापरली, हायब्रिडायझेशन टेक्निक वगैरे त्या ठिकाणी का नाही, नंतर इमॅस्क्युलेशन वगैरे वापरून अशा प्रकारचं टेक्निक वापरलं, हायब्रिडायझेशन टेक्निक. आणि त्यांनी अशा प्रकारचे प्लांट तयार केले की दे आर सुटेबल फॉर द एन्व्हायरमेंट and they also grown easily in the different environments. म्हणून त्या ठिकाणी बोनसाय म्हणजे छोट्या प्रकारचं प्लांट असतं. आंबा जरी असेल, मँगो जरी असेल तर आपण तो कुंडीमध्ये लावू शकतो आणि त्याला आंबे सुद्धा येऊ शकतात त्या ठिकाणी येतात. ठीक आहे ना. सो दॅट इज द टेक्निक यूज. सो डॉर्फ अँड टॉल. नेक्स्ट, मेंडेल्स एक्सपेरिमेंटल रिझल्ट. आता त्याला रिझल्ट मिळाला. इट्स अ व्हेरी फेवरेबल रिझल्ट. अतिशय चांगल्या प्रकारचा रिझल्ट त्याला मिळाला. का? कारण त्यांनी पी प्लांट चूज केलं. डायरेक्टली चूज केलं का? नो, इन द एक्सपिरियन्स, अनुभवातून त्यांनी पाहिलं कोणकोणत्या प्रकारचे प्लांट्स आहेत, त्यांनी स्टडी केले आणि मग त्यांनी शेवटी ते सिलेक्ट केलं. सो मेंडेल्स, व्हॉट टाइप ऑफ द रिझल्ट्स फाउंड बाय द मेंडेल्स? सो मेंडेल फाउंड द एक्सपेरिमेंटल रिझल्ट्स लाईक दिस. सो डॉमिनंट ट्रेट्स, रिसेसिव्ह ट्रेट्स अँड रेशिओ ऑफ द डॉमिनंट टू रिसेसिव्ह इन F2 जनरेशन्स. म्हणजे पहिल्या जनरेशन्स मध्ये जे काही कॅरेक्टर्स येतात, सो दॅट कॅरेक्टर्स comes under the next generation or not. It will be calculated by the Mendel. So for example, the dominant traits. आता तुम्हाला dominant शब्द माहिती आहे, recessive माहिती आहे. Okay. So dominant traits are found by the Mendel. Number one is the smooth seed, yellow seed, inflated pods, green pods, purple flower, flower on stem and tall stem. ठीक आहे. हे कॅरेक्टर झाले डॉमिनंट कॅरेक्टर्स आहेत इन द पी प्लांट. तर रिसेसिव्ह कॅरेक्टर्स ट्रेट्स त्याला काय मिळाले? रिसेसिव्ह व्रिंकल सीड, दिस इज द रिसेसिव्ह कॅरेक्टर्स. करेक्ट. ग्रीन सीड आल्सो इट्स अ रिसेसिव्ह कॅरेक्टर. व्रिंकल सीड ओव्हर द इन्फ्लॅटेड पॉड त्या ठिकाणी आहे. त्याच्यामध्ये पॉडमध्ये व्रिंकल, पॉडमध्ये व्रिंकल सीडच असतील. सो दॅट इज आल्सो द रिसेसिव्ह कॅरेक्टर. देन येलो पॉड, दिस इज द रिसेसिव्ह कॅरेक्टर. व्हाईट फ्लावर ओव्हर द पर्पल, रिसेसिव्ह कॅरेक्टर. फ्लावर ऍट द टिप, टिपला फ्लावर फॉर्मेशन होतं त्या ठिकाणी ते रिसेसिव्ह कॅरेक्टर्स आहे. ड्वार्फ स्टेम ऑल्सो रिसेसिव्ह कॅरेक्टर्स, म्हणजे ही ड्वार्फ व्हरायटी, टॉल व्हरायटी. ओके. देन रेशिओ ऑफ डॉमिनंट टू रिसेसिव्ह इन F2 जनरेशन. F2 जनरेशन दुसरी जनरेशन मध्ये केल्यानंतर काय होतं त्या ठिकाणी? समजा 2.96.1 म्हणजे त्या ठिकाणी जवळपास 5474 एवढ्या जर व्हरायटी त्या ठिकाणी केलं तर त्या स्मूथ आल्या एवढ्या. ठीक आहे, स्मूथ व्हरायटी. आणि 1650 या ठिकाणी व्रिंकल आल्या. आता रेशिओ याच्यावरून कसा ठरवायचा की जर समजा स्मूथ सीड व्हरायटी जर जास्त असतील, ठीक आहे, आणि त्या ठिकाणी व्रिंकल सीड व्हरायटी जर कमी असतील तर डॉमिनंट कोणाला म्हणायचं? ज्या व्हरायटी जास्त आहे त्याला डॉमिनंट म्हणायचं. आणि त्यांनी एक्सपेरिमेंट खूप केले F2 जनरेशन मध्ये त्या ठिकाणी आणि शेवटी त्याला असं जाणलं की याच्यामध्ये काही बदल नाही. तर डॉमिनंट कॅरेक्टर कोणतं आहे? स्मूथ, म्हणजे जास्त प्रमाणात कोणतं झालं? स्मूथ सीड्स फॉर्म झाले प्रत्येक वेळेस त्या ठिकाणी स्मूथ सीड. सो दॅट विल इट इज कॉल्ड एज द डॉमिनंट ट्रेट्स. म्हणजे हा डॉमिनंट ट्रेट आहे आणि हा रिसेसिव्ह ट्रेट आहे. लक्षामध्ये. त्याच प्रकारे ग्रीन सीड आणि येलो सीड मधले याला जास्त एवढे मिळाले त्या ठिकाणी आणि ग्रीन कमी मिळाले. त्यानंतर इन्फ्लॅटेड मध्ये काय किती मिळाले त्याला? 299 हे व्रिंकल मिळाले आणि इन्फ्लॅटेड मिळाले 882 882 त्या ठिकाणी. सो this ratio is shown in the same yellow pod and the green pod. So green pod, he got the green pod 428 and yellow pod 152 only. म्हणजे हा रेशो कसा आहे? हा ग्रेटर आहे, हा लेस आहे. म्हणजे त्या ठिकाणी डॉमिनंट, रिसेसिव्ह. इन द व्हाईट फ्लावर्स मध्ये त्या ठिकाणी त्याला काय मिळालं? व्हाईट फ्लावर्स मध्ये त्याला मिळाले 705 पर्पल and only 224 are the white. So these purple color flowers is the dominant over the white. हे त्याला डॉमिनंट म्हटलं, त्याला रिसेसिव्ह म्हटलं. ओके. सेम केस इन द फ्लावर टिप फॉर्मेशन. म्हणजे फ्लावर त्याला कसं येते? ऑन द स्टेम और ऍट द टिप. तर स्टेमला त्या ठिकाणी फॉर्म फ्लावर जे आहे तर ते कसे येतं? 8
सॉरी 651 अँड टिपला जे आहे तर त्या ठिकाणी 207. म्हणजे रेशो कोणता जास्त आहे, नंबर्स याचा नंबर म्हणजेच डॉमिनंट कॅरेक्टर द फ्लावर फॉर्म्स ऑन द स्टेम. Same thing is like in the tallness and darkness. So in the next, there is the second generation. He found out the 787 tall plants. Okay, and only the 277 dwarf plants. लक्षामध्ये तर अशा प्रकारचा रेशो त्याला फॉर्म झाला अँड दॅट ऑन द बेसिस ऑफ द फॉर्मेशन ऑफ द रेशो. ओके, सो ही कॅल्क्युलेटेड द ऍव्हरेज रेशो. त्याने ऍव्हरेज काढलं त्या ठिकाणी. तुम्हाला मॅथ्स मध्ये माहिती आहे कसं ऍव्हरेज काढायचं. So on the basis of this ratio, he calculated the average ratio, and all average ratio shows by 3:1. 3:1 म्हणतात काय आहे, दिस इज द रेशो. आता हा रेशो कसा असतो त्या ठिकाणी 3:1 म्हणजे समजा तुम्हाला एका जनरेशन मध्ये त्या ठिकाणी समजा तुम्हाला 10 जनरेशन्स आहेत, ठीक आहे, 10 सीड्स त्या ठिकाणी आहेत फ्लावरिंग, कोणतेही एक्झाम्पल दिलं तर त्याच्यामध्ये 3 व्हरायटी त्या ठिकाणी कशा येणार तुम्हाला, डॉमिनंट येणार, आणि एक व्हरायटी त्या ठिकाणी काय येणार, रिसेसिव्ह येणार. लक्षामध्ये कॅरेक्टर्स म्हणजे कोणते त्याच्या असेल, शेप असेल, त्यानंतर कलर असेल, त्यानंतर हाईट असेल, अशा प्रकारे म्हणजे रेशो कसा येतो त्या ठिकाणी 3:1 रेशो त्या ठिकाणी ऑब्टेन्स. लक्षामध्ये दिस इज द कॅल्क्युलेशन calculated by the Mendels. Okay, so whatever may be the criteria is there, it will be shows in the F2 generations. The ratio average is the 3:1. हे त्यांनी कॅल्क्युलेशन केले कशामध्ये, लॉज मध्ये. त्यांनी लॉज त्या ठिकाणी पुट फोर्थ केले आणि त्या लॉज मध्ये त्याचं कॅल्क्युलेशन केलेलं आहे. सो देर आर द डिफरंट रिझल्ट शोड बाय द प्लांट्स. ओके, देन हाऊ यू फील, तुम्हाला कसं वाटलं. ओके, did the observed ratio match the theoretical ratio? हा रेशो जो आहे तो थेरॉटिकल रेशो त्या ठिकाणी कसा असणार आहे, थेरॉटिकल रेशो त्या ठिकाणी काय आहे, the theoretical or expected ratio of the plant producing round or wrinkled seed is 3 round and 1 wrinkles. बरोबर, त्या ठिकाणी 3 rounds 1 wrinkle त्या ठिकाणी घेणार आहे. प्रॉब्लेम, इज देयर एनी प्रॉब्लेम शेखर? हो, येस, एक मिनिट, माईक अनम्यूट करू शकतो, बोलू शकतो, बोल ना शेखर, काय विचारायचं आहे का? नो सर, नो. नो ना? नो सर, नो. ओके. Did the observed ratio match the theoretical ratio? Okay, the theoretical or expected ratio of the plant producing round or wrinkled seeds, that is the 3:1. म्हणजे फॉर्म्स व्हरायटी मध्ये काय होतं, 3 राऊंड आणि 1 wrinkle. So 3 are the rounds, 1 is the wrinkles. So Mendels observed ratio was 2.96:1. जवळपास 96 म्हणजे त्या ठिकाणी जवळपास 3च आहे त्या ठिकाणी, 3:1 रेशो. द डिस्क्रिपन्सी इज ड्यू टू स्टॅटिकल इरर्स. ह्याच्यामध्ये स्टॅटिकल इरर्स सुद्धा असतात त्या ठिकाणी, काही व्हरायटीज त्या ठिकाणी रिस्पॉन्स देत नाही. स्टॅटिकल व्हरायटी म्हणजे 96 आणि +4 झाले 100 त्या ठिकाणी. ओके, सो दॅट विल बी द स्टॅटिकल इरर्स इज देअर्स. सो दॅट स्टॅटिकल इरर्स शोज द डिफरंट कॅरेक्टर्स, याच्यावर सुद्धा अवलंबून आहे, ठीक आहे. म्हणून त्यांनी काय केलं, वेगवेगळ्या प्रकारचे लॉज केले, काय पॉसिबिलिटी होऊ शकते. ओके, व्हॉट एव्हर मे बी द चेंज इज देअर, इट कॅन बी शोज इन द लॉज. द लार्जर द सॅम्पल द मोर नियरली द रिझल्ट्स. काय म्हणतो तो, लार्जर द सॅम्पल लार्जर आहे, 1000 त्या ठिकाणी व्हरायटीज आहे. 1000 जर व्हरायटी असतील तर रेशो बिकम डिफरंट. 1000 व्हरायटी मध्ये अशा प्रकारचे त्या ठिकाणी रेशो वेगळा येऊ शकतो की नाही, म्हणजे जास्त प्रमाण येतं. म्हणजे 1000 मध्ये त्या ठिकाणी डॉमिनंट जास्त मिळणार तुम्हाला आणि रिसेसिव्ह त्यापेक्षा कमी मिळणार, म्हणजे त्या रिलेशन मध्ये तेवढं कमीच मिळणार पूर्ण, नाही का, म्हणजे थाउजंड्स मध्ये. आणि 100 मध्ये तुम्हाला डॉमिनंट कमी मिळणार, रिसेसिव्ह पण कमीच मिळणार. सो रेशो बिकम डिक्रीज और इन्क्रीज डिपेंडिंग ऑन द पॉप्युलेशन. म्हणजे लार्जर सॅम्पल, जेवढं तुमचं लार्जर सॅम्पल असेल ना तेवढं तुम्हाला त्या ठिकाणी डॉमिनंट मिळणार आणि त्या ठिकाणी रिसेसिव्ह कमी मिळणार. म्हणजे हा रेशो कसा आहे, 3:1. Okay, so 3:1 ratio is same, but it will be changed after